भूगोल विभागाच्या वतीने एक दिवशी राष्ट्रीय स्तरावरील वेबिनारचे आयोजन करण्यात आले। त्या प्रसंगी मी प्राध्यापक अजय नांद्रे महाविद्यालयाच्या वतीने सर्व मान्यवरांचे शब्दसुमनाने स्वागत करतो। सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम। सर्वप्रथम आमच्या संस्थेच्या संस्थापक कैलासवासी डॉक्टर बाबासाहेब भास्कर सदाशिव देसले यांच्या स्मृतीस अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करतो। आमच्या संस्थेचे सचिव मातृतुल्य डॉक्टर मंगलाताई देसले यांनी आपल्या व्यस्ततेतही या वेबिनारच्या यशस्वीतेसाठी शुभेच्छा पाठवलेल्या आहेत, त्यामुळे त्यांचे धन्यवाद करतो। तसेच संस्थेचे अध्यक्ष आमच्या दिदीसो माननीय मृणालताई देसले, तसेच संस्थेचे डायरेक्टर माननीय डॉक्टर बाबासाहेब अजिंक्य देसले, तसेच आमचे मार्गदर्शक ताईसो डॉक्टर श्रुतिका देसले, तसेच आजच्या वेबिनारचे उद्घाटक माननीय प्राचार्य दादासाहेब डॉक्टर LP देशमुख सर, मॅनेजमेंट काउन्सिलचे सदस्य KVC NMU जलगाव, तसेच आजच्या वेबिनारचे वक्ते माझे मार्गदर्शक उपप्राचार्य आबासो शिवाजीराव पाटील, तसेच या वेबिनारचे दुसरे वक्ते माननीय डॉक्टर दादासाहेब गजांश सर, चेअरमन BOS इन जॉग्राफी, डॉक्टर बाबासाहेब मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद, तसेच आम्हास प्रोत्साहित करणारे आमचे लाडके प्राचार्य माननीय आबासाहेब डॉक्टर PS सोनोने आणि वेबिनार मध्ये सहभागी झालेले सर्व मान्यवर बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र, आमच्या संस्थेचे संस्थापक कैलासवासी डॉक्टर BS देसले यांच्या जयंतीनिमित्त गेल्या अनेक दिवसापासून विविध विषयांच्या वेबिनारचे आयोजन करून साजरा केला जात आहे। आजचे वेबिनार ही त्याचाच एक भाग आहे। आमच्या संस्थेचे सर्वच पदाधिकारी आपल्या व्यस्ततेतही आजच्या या कार्यक्रमात प्रत्यक्ष सहभागी होऊन आम्हास प्रोत्साहित करत आहेत किंवा करत असतात। ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शहरातील उपलब्ध सुविधा व आधुनिक तंत्रज्ञानाचे ज्ञान मिळावे म्हणून ग्रामीण पातळीसाठीही आमच्या डायरेक्टर बाबासाहेब डॉक्टर अजिंक्य देसले नेहमी प्रयत्नशील असतात। ते MS आर्थो असून सांधारोपण व लेझरद्वारे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचं ज्ञान इटलीमधून संपादन केल्यानंतर नाशिक, पुणे, मुंबई, साक्री व विविध जिल्ह्यात वैद्यकीय सेवा देत असतात। नाशिक विभागात 1-2च डॉक्टर या तंत्रज्ञानाचा वापर करत असल्याने आमच्या बाबासाहेब अतिशय व्यस्त असतात। तरीही विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टीने तालुका स्तरावर IT, कॉम्प्युटर, मायक्रो किंवा नवीनतम विषयांच्या सुविधेसाठी या वर्षापासून विभाग डिग्री कोर्स त्यांनी सुरू करण्याचा मानस केलेला आहे व या वर्षापासून ते सुरू होत आहे। थोडक्यात शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक इत्यादी विविध क्षेत्रात आपले योगदान सतत देत असतात असे आमचे मार्गदर्शक आम्हास लाभलेले आहेत। मित्रहो, गेल्या काही महिन्यापासून जागतिक स्तरावर कोरोना या जैविक आपत्तीने थैमान घातले। या पार्श्वभूमीवर आम्ही या विषयाची निवड करून या वेबिनारचं आयोजन करण्याचं आमच्या सर्व मान्यवरांचा आग्रहस्तव हा विषय निवडलेला आहे। आपल्या देशातील शेती व्यवसायावर या आपत्तीचा मोठा परिणाम झालेला दिसून येत आहे। मार्च महिन्यात लॉकडाऊनची घोषणा झाली आणि सर्व काही ठप्प झाले। अशा स्थितीत अर्थव्यवस्थेवर फार विपरीत परिणाम झाला। नोकरदार वर्गांच्याही पगारावर प्रश्नचिन्ह निर्माण होऊन लागले। म्हणजे थोडक्यात सरकारची आर्थिक स्थिती किती नाजूक झाली ते याच्यावरून आपल्याला कळण्याची स्थिती लक्षात येते। गरीब श्रीमंत असाच सर्वच वर्ग प्रचंड तणावाखाली आला। देशाची अर्थव्यवस्था शेतीवर अवलंबून असल्याने देशातील शेती उत्पादनावरही सुरुवातीला मोठा आघात झाला, कारण शेती उत्पादन तयार होण्याच्या स्थितीत होता आणि अशा स्थितीत मालाला भाव नव्हता। कारण काही उदाहरणं जर पाहायचे म्हटले तर पपई 4 रुपये किलोने विकली जात होती, टरबूज 4 रुपये किलोने विकला जात होता, डाळिंब 10 रुपये किलोने विकला जात होता, केळी 3 रुपये किलोने विकली जात होती, कांदे 3 ते 4 रुपये किलोने विकले जात होते। अर्थात असं असून सुद्धा मार्केट पर्यंत हा माल नेणं हे एक समस्याग्रस्तच होतं किंवा किंबहुना पोहोचवणं शक्यच नव्हतं, कारण आदान प्रदानाच्या सर्वच व्यवस्था विस्कळीत झालेल्या होत्या। मात्र शेती व कृषीवरील जोड उद्योग जे आहेत, कुक्कुटपालन असेल, शेळी पालन असेल, दुग्ध व्यवसाय असेल, रेशीम उद्योग असेल, वराह पालन असेल इत्यादी सर्वच उद्योग आर्थिकदृष्ट्या तोट्यात आलेले होते। मात्र या जैविक आपत्तीचे गांभीर्य शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं व बळीराजा रडत न बसता पुन्हा झालेलं नुकसान सहन करत जोमाने आपल्या व्यवसायात गुंतला आणि 2-3च महिन्यात
कृषी उत्पादनाचे बंपर उत्पादनाचे लक्ष गाठले आणि याचा एक फायदा सरकारला झाला व त्यामुळे सरकार कृषी उद्योगाच्या जोरावर ज्या लोकांचा रोजगार गेला, वेगवेगळ्या क्षेत्रातील रोजगार गेला, त्या लोकांना मोफत अन्नधान्य पुरवण्याची घोषणा आलेल्या बंपर स्टॉकवरून सरकारने केली व त्याचा एक मोठा फायदा त्या माध्यमातून झाला. तसेच लॉकडाऊनच्या कालावधीतही दूध असेल, भाजीपाला असेल, शहरात पोहोचवण्याची परवानगी सरकारने दिली व त्यामुळेच व्यापारी साखळी बंद असताना शेतकऱ्यांनी डायरेक्ट शहरातील नाशिक, मुंबई, पुणे या मोठमोठ्या औद्योगिक महानगरांमध्ये भाजीपाला डायरेक्ट पोहोचून लोकांना एक काही प्रमाणात जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करून एक सुविधा उपलब्ध करून दिली व जी अराजकता निर्माण होण्याची स्थिती वाटत होती त्याला एक मर्यादा आली आणि याच जोरावर सरकारचे भविष्यातील नियोजन यशस्वी करण्यासाठी एक फायदा निश्चितच झाला. मित्रो, 4 महिन्यात अर्थव्यवस्था उत्तम स्थितीत आली केवळ शेतकऱ्यांच्या प्रोत्साहन म्हणजे सरकारने जे शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिले त्या जोरावर शेतकऱ्यांनी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर धोक्यात आलेला हा उद्योग लवकर विकसित केला व आजच्या स्थितीमध्ये जर पाहिलं काही अपवादात्मक धान्य उत्पादन असेल किंवा भाजीपाला असेल यांचे रेट गडगडलेले आहेत, मात्र काही बहुतांश उत्पादनाचं रेट आटोक्यात आलेले आहेत, मर्यादित आहेत व शेतकऱ्यांनाही आणि ग्राहकांनाही दोघांना एक फायदा जो आहे तो होत आहे. म्हणजे थोडक्यात देशाला संकटातून बाहेर काढण्यासाठी या उद्योगाने आपले फार मोठे योगदान दिलेले आहे आणि याच माध्यमातून शहरातून बहुतांश जे युवक बेरोजगार झालेले होते तेही शेती व्यवसायामध्ये गुंतले आणि एकूणच शेतीमध्ये जो लोकांचा म्हणजे तरुण वर्गाचा जे दुर्लक्ष झालेलं होतं, उपेक्षितपणा आलेला होता, तो काही प्रमाणात शेतीत अनुकूलता निर्माण झाली व त्यांना शेतीची आवड निर्माण झाल्यामुळे आता म्हणजे आधुनिक शिक्षित तरुण शेतीमध्ये गुंतल्यानंतर नवनवीन टेक्नॉलॉजीचा वापर करायला लागले व शेणनेट पॉलिहाऊसच्या माध्यमातून बफर स्टॉक धान्याचा किंवा फळभाजीपाला असेल किंवा दुग्ध व्यवसाय असेल किंवा विविध व्यवसायांमध्ये ते तयार करू लागले आणि भविष्यात हा एक निश्चित फायदा होईल. कृषी व्यवसायात कोरोनाचा अतिशय प्रतिकूल अनुकूल परिणाम आपल्याला पाहायला मिळतील. पुढच्या आपले जे वक्ते आहेत त्या विषयावर बोलतीलच, पण मी माझ्या मनोगतात एवढं स्पष्ट बोलून थांबतो व आमच्या महाविद्यालयातील प्राचार्य आबासाहेब PS सोनवणे यांना पाहुण्यांचे स्वागत व आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी विनंती करतो. आबासाहेब, आपले मनोगत आपण सुरू करूया. नमस्कार. आमच्या त्रिमूर्ती शिक्षण संस्थेचे श्रीमती विमलबाई उत्तमराव पाटील कला व कैलासवासी डॉक्टर भास्कर सदाशिव देशले विज्ञान महाविद्यालय साक्री या ठिकाणी आम्ही दरवर्षी आमचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी बाबासाहेब डॉक्टर भास्कर सदाशिव देशले यांच्या जयंतीनिमित्त सप्ताह हा साजरा करतो आणि त्यातील हा एक भाग आहे. याच्या आम्ही म्हणजे दरवर्षी सप्ताह साजरा करतो, तर यावर्षी आम्ही 15 वेळा साजरा केलाय. आतापर्यंत जवळ 10 ते 12 वेबिनार आम्ही घेतले आहेत या निमित्ताने आणि हा जवळजवळ 10वा वेबिनार या ठिकाणी चालू आहे आणि वेगवेगळे विषय डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी जे काही कोरोनाची परिस्थिती निर्माण झाली, या कोरोनाच्या परिस्थितीत आपण सगळं लॉकडाऊन झालो आहोत आणि अशा वेगवेगळ्या वेबिनारच्या या ठिकाणी आम्ही आयोजन केलं आहे. या जॉग्राफी डिपार्टमेंट अंतर्गत इम्पॅक्ट ऑफ कोविड-19 ऑन ॲग्रिकल्चर हा विषय घेऊन आज आम्ही आपल्या समोर आलेलो आहोत. या वेबिनारचे उद्घाटक आमचे मित्र सन्माननीय प्राचार्य डॉक्टर LP देशमुख सर, MC मेंबर कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव. या ठिकाणी जे विचार मंथन करणार आहेत, स्लाइड दाखवणार आहेत, ते आमचे आजचे वक्ते आमचे मित्र डॉक्टर आबासाहेब शिवाजीराव पाटील, उपप्राचार्य अण्णासाहेब आर्ले देवरे, आर्ट्स अँड सायन्स कॉलेज मजदी. त्यानंतर आज विचार मंथन करणारे जे दुसरे वक्ते आहेत, डॉक्टर दादासाहेब गझहंस, चेअरमन BS जॉग्राफी डिपार्टमेंट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद. त्यानंतर या आमच्या त्रिमूर्ती शिक्षण संस्थेचे सेक्रेटरी, आमचे आधारस्तंभ आदरणीय डॉक्टर मंगलाताई देशले, आम्हाला सतत मार्गदर्शन करत असतात ते आमच्या त्रिमूर्ती शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय मृणालताई देशले.
त्यानंतर सतत प्रेरणा देत असतात, नवनवीन योजना आमच्या डोळ्यासमोर ठेवत असतात, आम्हाला प्रेरित करत असतात. ते आमच्या संस्थेचे डायरेक्टर आदरणीय दादासाहेब डॉक्टर अजिंक्य देसले. आणि आज या सगळ्या पाहुण्यांचे समोर आपले जे विचार मंथन करणार आहेत ते आमच्या डायरेक्टर अजिंक्य देसले यांच्या सुवत्नी पत्नी डॉक्टर श्रुतिका अजिंक्य देसले, या भूगोल विभागाचे विभाग प्रमुख आणि वेबिनारचे समन्वयक प्राध्यापक अजय नांद्रे, आणि या वेबिनारमध्ये सहभागी झालेले सर्व प्राध्यापक बंधू भगिनी, रिसर्च स्टुडंट. प्रथम मी आपलं या साक्री शहरामध्ये ऑनलाईन या वेबिनारमध्ये स्वागत करतो, आपलं अभिनंदन करतो. आणि वेबिनार सुरू होण्याच्या आधी वेबिनार हा जरी जॉग्रफी विषयाचा असला, परंतु मी प्रथम इतिहासाचा प्राध्यापक आहे आणि इतिहासाचा प्राध्यापक असल्यामुळे माझं हे कर्तव्य की आज लोकमान्य टिळक पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती, या दोघींनाही, या दोघे विभूतींना मी या ठिकाणी अभिवादन करतो. लोकमान्य टिळक जर आपण यांचे कार्य जर पाहिलं की त्यांनी सार्वजनिक उत्साहातून सामाजिक एकात्मतेची जाणीव करून देणारे, हिंदुस्थानच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी एक झाल बांधण्याचे व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य टिळक. अन्यायाविरुद्ध लढा देणारे, अन्याय सहन न करणारे, आणि ज्या वेळेस पुण्यामध्ये प्लेग सारखी साथ आली, या साथीविरुद्ध इंग्रजांविरुद्ध कणखर असं लिखाण करणारे आणि वक्तव्य करणारे की इंग्रजी डोकं ठिकाण हे काय असं कणखर म्हणणारे हे लोकमान्य टिळक आज यांची पुण्यतिथी आहे. त्यानंतर दुसरे जे विभूती आहेत अण्णाभाऊ साठे. या अण्णाभाऊ साठे हे, अण्णाभाऊ साठे म्हणजे एक त्यांचा एक समाजसेवक आहेत, त्यांचं समाज रत्न आहेत. त्यांनी जवळजवळ 35 कादंबऱ्या लिहिल्या आहेत, 13 नाटकं लिहिली आहेत, 13 वगनाट्य लिहिले आहेत, 10 पोवाडे लिहिले आहेत. आणि अशा यांच्या या लिखाणातून समाज जागृती झालेली. एवढं इतकंच की यांच्या कादंबरीवरून अनेक चांगल्या प्रकारचे चित्रपट हे या ठिकाणी तयार झालेले आहेत, प्रदर्शित झालेले आहेत. आणि म्हणून असे अण्णाभाऊ साठे यांना स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो. त्यानंतर या आमच्या देशातील मुस्लिम बांधवाचा आज बकरीद हा सण आहे. या बकरीद दिनानिमित्त या संपूर्ण आमच्या भारतातील, महाराष्ट्रातील, या धुळे जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांना या बकरीदच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, भारत हा देश शेतीप्रधान देश आहे. आपण पाहतो की या शेतीप्रधान मध्ये 2 प्रकारचे दुष्काळ पडतात, संकट येतात. एक म्हणजे जास्त पाऊस झाला तर ओला दुष्काळ होतो, कमी पाऊस झाला तर कोरडा दुष्काळ होतो. हे संकट आहे. आणि आज तिसरं संकट म्हणजे कोरोना आलेलं आहे. आणि कोरोनामुळे या ठिकाणी शेती व्यवसाय, आमच्या नांदेड साहेबांनी सांगितलं की नवीन उभारली या शेतकऱ्यांनी केली, हे सत्य असलं, परंतु अशा संकटावरती आमच्या शेतकरी बांधवांनी मात केलेली आहे. आणि म्हणून हे देखील एक मोठं संकट आमच्या डोळ्यासमोर आलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, हा कोरोना महामारीने एक जगण्याचे तंत्रच बदलून दिलेलं आहे. एक भीती, असुरक्षितता असे आपल्या मनामध्ये कायम घर करून गेलेले आहे. आणि म्हणून आपल्याला यासाठी नव्याने उमेदीने पुन्हा या संकटाला सामोरं जावं लागणार आहे. यासाठी आपल्याला नदींचे पुनर्जीवन करावं लागणार आहे, जलसंवर्धन करावं लागणार आहे, वृक्ष लागवड करावं लागणार आहे, वृक्ष संवर्धन करावं लागणार आहे. आणि या संकटावर आपल्याला मात ही करावं लागणार आहे. आणि प्रत्येकाला मात्र याची जाणीव पाहिजे की हे माझं गाव आहे, हा माझा देश आहे, हे माझं राज्य आहे, हे टिकवण्याचे, हे जगवण्याचे हे माझं कर्तव्य. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण मात्र या संकटातून मात करायला आपल्याला लागणार आहे. आणि म्हणून शेवटी मी एवढंच म्हणायला जाताना की कोरोनापासून आपण काय शिकलो. कोरोनापासून माझ्या मते आपण हे शिकलो की जसं झाडू जोपर्यंत एकत्र बांधलेला असतो तोपर्यंत कचरा साफ करतो, पण तो झाडू जेव्हा विखुरला जातो तेव्हा मात्र तो स्वतः कचरा होऊन जातो. त्यामुळे एकत्र राहा, एकमेकांवर प्रेम करा, एकमेकांचा आदर करा, एकमेकांना मदत करा. आणि याचा जर खरा म्हणजे आयुष्यात खरा आनंद आहे, तो आनंद सगळ्यांना लुटा. आणि मग अशा या संकटाच्या काळामध्ये मित्रांनो, की ज्या वेळेस की ग्रामीण भागातील मुलं, म्हणजे हा कृषीप्रधान देश,
या कृषी प्रधान देशातील तरुण शेतकऱ्याचा हा मुलगा ज्यावेळी तंत्रज्ञान शिकतो तो शहराकडे गेला आणि गावे ओस पडू लागले आणि गावाकडे परत येईल का अशी शंका होती. परंतु या कोरोनाने मात्र आपल्याला एक शिकवलं की जो शहराकडे गेलेला तरुण होता तो गावाकडे परत आलाय. आणि म्हणून या ठिकाणी कोरोनाने मात्र आपल्याला शिकवून दिले. आणि आपण जी पूर्वीची कुटुंब व्यवस्था होती ही कुटुंब व्यवस्था कशावर श्रेष्ठ कुटुंब व्यवस्था आहे हे मात्र आपल्याला ही जाणीव करून दिली. आणि म्हणून मला असं वाटतं मी बरंच काही बोलण्यासारखं आहे, परंतु मी जर बोलत राहिलो आपलं 2 वक्ते या ठिकाणी आहेत ते भरपूर बोलणार. आणि म्हणून या कोरोनानं आपल्याला काही चांगल्या प्रकारे शिकवून दिले. आपण नवीन नवीन तंत्रज्ञान अवगत करू लागलोय आणि या संकटाला आपण धैर्याने सामोरं जात आहोत. या ठिकाणी आमचा शेतकरी बांधव देखील मागं नाही. शेतकऱ्यांच्या या कष्टामुळेच आज आपण जे पाहतोय सगळं आपण घरात होतो, परंतु शेतकरी हा शेतात होता. तो शेतात होता म्हणून आपला भाजीपाला मिळत, तो शेतात म्हणून आपलं अन्नधान्य मिळत होतं. आणि म्हणून अशा प्रकारे या शेतकरी राजांच्या या शेतीच्या विषय डोळ्यासमोर ठेवून आम्ही आज आपल्या समोर आलो आहोत. आपल्याला हा विषय निश्चित आवडेल. आजचे जे दोघे वक्ते आहेत ते आपल्याला निश्चित आपल्या विचारातून मंथन करतील. आपण ते विचार घेणार आणि आपण या ठिकाणी या वेबिनारवर सहभागी झालात त्यामुळे परत आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. नांदेडचा आभार व्यक्त करतीलच, परंतु प्रथम मी आम्हाला या वेबिनारच्या उद्घाटनासाठी आमचे मित्र प्राचार्य डॉक्टर LP देशमुख सर लाभलेत, उपप्राचार्य डॉक्टर शिवाजीराव पाटील लाभलेत, त्याच्यानंतर BO चेअरमन डॉक्टर दादासाहेब गजहंस लाभलेत आणि आमचे संस्थेचे अध्यक्षसह मेंबर्स सगळे या ठिकाणी लाभलेत. त्यामुळे यांना आपणही सगळ्यांनी सहभाग घेतला म्हणून आपल्या सगळ्या प्राचार्य नात्याने मी आपल्या ठिकाणी ऋणी आहे. आपले आभार व्यक्त करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद सर. धन्यवाद आबासाहेब. आबासाहेबांनी अतिशय अनमोल असा संदेश दिला. घरी राहा, सुरक्षित राहा, संघटित राहा. यानंतर या राष्ट्रीय वेबिनारचे उद्घाटन करण्यासाठी जे आपले उद्घाटक लाभलेले आहेत ते माननीय प्राचार्य दादासाहेब डॉक्टर LP देशमुख सरांना मी विनंती करतो की आपण कार्यक्रमाचे उद्घाटन करून उद्घाटनपर भाषण व्यक्त करावं. आबासाहेब. Hello. All of us are good morning. So now this Desley College organized the very hard touchable subject by the COVID-19 on agriculture impact. Now this sensitive subject can deliver the lecture by 2 experts, but before I hope all the respected web chairs by the Sanstha's Adhyaksha, Upadhyaksha, and all the members of the institute, and all the dignitaries and all the delegates for this webinar seminar. Now today's subject of this webinar, now the impact of COVID-19 on agriculture. Now every person in earth, it is very necessity or related to the agriculture. Now this agriculture remains a central pillar of the Indian economy. The sector serves the food consumption need of the whole country, while also placing among the top exporters of agriculture products produced in the world. The sector has been facing its share to challenges in recent year, but few have been as serve as the domestic and international travel restriction during COVID-19. Grand Thornton break the challenges down into the distinct categories: labor security and export. Northern India states of Punjab and Haryana are among the India's agricultural powerhouses. Although the farming work in this state is almost carried out by migrant labor from East India. When the India
nationwide lockdown was announced in March. The keen jerk reaction has been mass exodus of migrant labor break to rural hometowns as workers move to wait out the lockdown while at home. The harvesting process, which usually start in mid-April, was thrown completely off balance, resulting in major liquidity issues. The June crop is among those that have been particularly hard hit. The researchers also point out that the labor security has been affected, the supporting infrastructure around India's agriculture sector. For instance, storage unit and milk processing plants are understaffed. Shelter operations in the manufacturing sector have been affected. The development of irrigation equipment in India. The irrigation relation manufacturing currently operation at 30% of its potential capacity. Lastly, then there is transportation sector movement across the state border has been heavily restricted, which has blocked the movement of crops and consequently their sales. Add to this a lack of machine repairs, machine and other such support staff, they gets its peculiar sector in trouble, especially in agriculture. Now this agriculture sector is affected not only into the economy, but also every person can give their proper attachment or necessity to the food, shelter, and cloth. And all these things now, I not wrongly, but correctly, now the certain ecosystem is to be disturbed by this COVID-19 in agriculture. So I again thankful to all the staff members of this college, especially the principal, Dr. Sonode. You have given the opportunity for this inaugural session. Thank you. Thanks, sir. धन्यवाद आबासाहेब. कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय प्राचार्यांनी केलं. आता यानंतर मी या कार्यक्रमासाठी लाभलेले प्रमुख अतिथी आमचे मार्गदर्शक माननीय डॉक्टर ताईसू श्रुतिका देसले यांना विनंती करतो की यांनी आपले अतिथी मनोगत व्यक्त करावे. मॅडमांना अनम्यूट करा. येतोय आवाज? हो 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 मॅडम. Okay. Good morning, everyone. All the respected guest speakers, organizers, and all my dear friends. We have gathered here today for the webinar, Impact of COVID-19 on Agriculture, organized by Srimati Vimalbai Patil Arts and late Dr. Bhaskar Sadashiv Desle Science College, Sakri. COVID-19 has affected all walks of life today. India is primarily an agriculture-based country. 60% of the population depends on agriculture for its income. Agriculture contributes 40% to India's GDP. In spite of all this, agriculture in India is highly dependent on monsoon, floods and droughts, inflation, and so on. To add to all, COVID-19 followed by a lockdown added to the problem. Lockdown started at the peak of the Rabi harvesting season. Transport was affected. There was a disturbance in the demand and supply chain. All of this resulted in plunging down of the crop prices. Trucks were stranded on the roads, which resulted in loss of produce before reaching the markets. Government realized this and excused by declaring agriculture as an emergency service.
the farmers were brave enough to resume their activities, and they resume their work, and they are now facing the challenge of the Kharif season. In all of this, we require a lot of support from the government. The small and medium cultivators basically need support in the supply chain, availability of fertilizers, transport, and credit for the Kharif season which we are facing. We need to focus on agriculture as it can be the first stage in revival of Indian economy post COVID-19. In spite of all these problems, what we can look forward to are a few points which I will like to point out. First and foremost, COVID-19 has affected farmers as well. We need to be sure that farmers and the workers working on the farms are well aware of the problems because of COVID-19. Being a doctor myself, we need to be aware they need to be aware of the precautions they need to take while working on the farm, as well as during the transport in the market, for themselves and for the society. It includes wearing of masks, use of sanitizers, sanitizing all the produce, which will prevent them from getting infected by COVID-19 as well as the society. After this, let us focus on the problem of agriculture. Farmers were affected mainly because they were dependent on maybe only the crop they had planted and all. So what they can do is they can diversify on the produce. Other than the crops, they can maybe focus on poultry, beekeeping, fish farming, etc. Local resource-based solutions to sort out the problems at grassroots level is required. At grassroots level, Krishi Vigyan Kendra are the most important help which government has provided. Though because of COVID-19 and lockdown, KVKs could not reach down to the farmers, but we can use telecommunication and internet to sort out the problem. KVKs should analyze the site, the soil, the climate, which is expected during the season, and they can advise which crop will be beneficial in that particular region. Also, there should be a capping for the produce. The government should have a capping on the required amount which is required for the population. When the crop produce increases above this demand, the prices start falling down. We can prevent this by a very simple point that government should cap all the produce requirement, and once the produce is fulfilled, then beyond that, the farmer should not be allowed to take the crop, and maybe they can be advised to some other crop which can be. I feel post-COVID-19, agriculture can emerge as the savior for Indian economy, and farmers will be the backbone of Indian economy if proper guidance is provided by the government. Farmers are doing their part. We all need support from the government. I wish all the best for the further speakers. Thank you. धन्यवाद मॅडम. मॅडम नाशिक विभागात नेत्ररोग तज्ञ असून त्यांनी शेतीविषयी अतिशय अनमोल असे मुद्दे स्पष्ट केले. देशाची अर्थव्यवस्था किती % अवलंबून आहेत, लोक किती गुंतलेले आहेत, किंवा जीडीपी मध्ये शेतीचा वाटा कशा प्रकारचा आहे, किंवा वाहतूक व्यवस्था, बाजारपेठ किंवा वित्तपुरवठा, मागणी, उत्पादन या कोविड-19च्या स्थितीमध्ये कशा पद्धतीने प्रभावित झालेले आहेत. व शेवटी त्यांनी थोडक्यात जे मत मांडलं किंवा जो निष्कर्ष काढला मी, त्यात देशाच्या अर्थव्यवस्थेत शेतीमुळे उभारी मिळेल असे त्यांनी मत व्यक्त केले. धन्यवाद मॅडम, आपला अनमोल वेळ आपण दिला म्हणून. यानंतर उद्घाटन कार्यक्रम संपलेला आहे. आता प्रत्यक्षरित्या वक्त्यांच्या आपण या वक्त्यांचं मत जे आहे ते याविषयी ऐकून घेऊ. आता डॉक्टर शिवाजीराव पाटील, हेड ऑफ रिसर्च गाईड, अण्णासाहेब आर.डी. देवरे आर्ट्स अँड सायन्स कॉलेज मसदी, त्यांचा छोटेखानी परिचय मी करून देत आहे. सरांचे 40 पेपर वेगवेगळ्या मासिकांमध्ये प्रकाशित झालेले आहेत. तसेच
मान्य डॉक्टर शिवाजीराव पाटील सरांचे 6 पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत. तसेच सरांचे 6 विद्यार्थी सरांच्या मार्गदर्शनाखाली PhD पूर्ण केलेले आहेत. 2010 ते 2015 या कालावधीत डॉक्टर शिवाजीराव पाटील आपल्या उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातील BOS मेंबर होते. सर आता 2019 पासून आपल्या विद्यापीठाचे फॅकल्टी मेंबर आहेत. असे विविध सरांचा फार मोठा परिचय आहे, परंतु आपल्याला वेळेच्या मर्यादेमुळे छोटेखानी परिचय करून देतो आणि सरांना विनंती करतो की सरांनी आपले मार्गदर्शन सुरू करावे. हॅलो. हा सर, येतो आवाज. ओके. गुड मॉर्निंग टू एव्हरीबडी. सर माझी स्क्रीन शेअर करता येईल का? हॅलो. हा, करता येईल सर, करता येईल. हा करा. मग मी आता त्याला पॉवर पॉईंट केलेला आहे, तर माझी स्क्रीन शेअर करा प्लीज. येते का विशाल भाई? नहीं सर, आपका स्क्रीन नहीं दिख रहा है. नाही. झूम मध्ये जा पहिले. शेअर स्क्रीन. हो गया शेअर? हाँ सर, अभी दिख रहा है. अभी दिख रहा है ना? हो सर, ओके. दिसतंय. Good morning to all. Honorable Dr. Mangalate Desle, Secretary of Trimurti Education Society, Sakri, Sau Mrunaltai Desle, Dr. Ajinkiji Desle, Dr. Shrutika Desle, Honorable Principal of the College, Dr. P.S. Sonone sir, Organizer of this webinar, Professor Ajay Nandre, inaugural guest for today's webinar, Honorable Dr. L.P. Deshmukh sir, and today's speaker, my friend Dr. Dada Saheb Gajauns, and all participants. Myself, Dr. Shivaji Patil, welcome to you all. Today, I am going to discuss on the webinar subject, impact of COVID-19 on agriculture. I am trying to speak in both English and Marathi because it is helpful to all to understand better. All the world is going in attack of Corona. In India, the first case is detected in the month of February. From that day till today, all over India, in all states, lot of people are infected in the Corona. आजच्या विषयाच्या बाबतीत बोलताना कोरोनामुळे सर्व जग भरडून निघालेलं आहे. असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की इथून पुढे आपल्याला पूर्ण जगाचं रिकन्स्ट्रक्शन ऑफ व्हेरियस थिंग्स या कराव्या लागतील. कारण की भारतात आजी दुष्काळ आणि आपण म्हणतो ना दुष्काळात 13वा महिना, तसा हा कोरोना आलेला आहे. आधीच भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये शेतकरी आत्महत्या हा मोठा प्रश्न असताना कोरोनामुळे त्याच्यात भर घातलेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण भारत या देशातील जवळपास 55% पॉप्युलेशन इज डिपेंड ऑन ॲग्रिकल्चर. ॲज पर 2011 सेन्सस इट इज अप टू 54.6%. म्हणजे भारतातली जवळपास निम्म्यापेक्षा जास्तीची लोकसंख्या ही शेतीसारख्या व्यवसायामध्ये अडकलेली आहे. आणि कोरोनाचा सगळ्यात जास्त फटका शेती या फॅक्टरला बसलेला आहे. कारण की आपली जास्तीत जास्त लोकसंख्या ही शेतीवरती अवलंबून आहे. भारत हा जगातील पल्सेस, राईस, वेट, स्पाइसेस अँड स्पाइसेस प्रोडक्ट याचा सगळ्यात मोठा उत्पादक आहे. त्यामुळे
नॅचरली जर या उत्पादनावरती काही परिणाम झाला तर याचा संपूर्ण जगाच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होईल. त्यात भारतावर तर होईलच होईल, कारण की भारत हा कृषीप्रधान देश आहे. अँड ॲग्रिकल्चर इज द बॅकबोन ऑफ इंडियन इकॉनॉमी असं आपण म्हणतो की भारतीय अर्थव्यवस्थेचं कृषी क्षेत्र हे बॅकबोन आहे. आणि ते बॅकबोनच जर का मोडलं तर भारतीय अर्थव्यवस्था कोलमडायला वेळ लागणार नाही हे आपण ठामपणे सांगू शकतो. कारण की जवळपास 50% ऑफ इन्कम जनरेटेड इन द मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर कम्स फ्रॉम दीज ॲग्रो बेस्ड इंडस्ट्रीज इन इंडिया. भारतातल्या जे एकूण ज्या कारखानदारी आहे याच्यातल्या जवळपास 50% कारखानदारी मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर हे ॲग्रो बेस्ड आहे, म्हणजे कृषीवरती आधारित आहे. म्हणजे ॲग्रिकल्चर सेक्टरवरती जर काही परिणाम झाला तर त्याचा सगळ्यात जास्त परिणाम हा भारताच्या अर्थव्यवस्थेवर होईल. आपण व्हॉट इज मीन बाय ॲग्रिकल्चर? शेती म्हणजे काय? द टर्म ॲग्रिकल्चर हॅज बीन डिराइव्ड फ्रॉम टू. ॲग्रिकल्चर हा जो शब्द आहे हा 2 लॅटिन शब्दांपासून बनलेला आहे. वन and another with cultivation. What is by land? Land means culture. Latin words ager meaning land and cultura meaning cultivation. It means agriculture thus means cultivation of land and rearing of animals. म्हणजे शेती करणे आणि गुरं सांभाळणे किंवा पशुपालन करणे इतका साधा आणि सोपा अर्थ या ॲग्रिकल्चर या शब्दाचा आहे. ॲग्रिकल्चर इज द प्रोडक्शन ऑफ फूड. शेतीमध्ये आपण काय काय करतो? अन्नधान्याचं उत्पादन करतो, फीड घेतो, फायबर घेतो आणि इतर ज्या वस्तू आहेत या सगळ्यांचं उत्पादन आपण शेतीमधून घेत असतो. ॲग्रिकल्चर कव्हर्स ऑल ॲक्टिव्हिटीज. माणसाशी रिलेटेड जितक्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज या सगळ्या ॲक्टिव्हिटीजचा ॲग्रिकल्चर या मध्ये समावेश होतो. त्यानंतर प्रोसेसिंग करतो आपण लाईव्हस्टॉक. ॲग्रिकल्चर इन्क्लुड्स ॲग्रो इकॉनॉमी, animal husbandry, horticulture, floriculture, aquatic culture and silviculture. These all types of activities are included in agriculture practice. It means agriculture practice is a very large and extensive practice. What is meant by agriculture practice? Agriculture practice are simply practices used in agriculture to facilitate farming. शेती करणे म्हणजे ॲग्रिकल्चर प्रॅक्टिस असा त्याचा अर्थ होतो. एक्झाम्पल्स मे बी द बेस्ट वे टू क्लीन दिस अप. आपण काय करतो? जमीन जी असेल ती जमीन आपण स्वच्छ करतो. प्लॉ द सॉइल इज अन ॲग्रिकल्चर प्रॅक्टिस. जमीन नांगरणी करतो अँड इज नो टिल, मिनिमम टिलेज, फ्री रेंजिंग ऑफ पोल्ट्री, पिग्स अँड कॅटल. या सगळ्या गोष्टींचा, या सर्व ज्या ऍक्टिव्हिटी आहेत या सगळ्यांचा ॲग्रिकल्चर प्रॅक्टिस याच्यात समावेश होतो. आजच्या काळात ऑर्गॅनिक फार्मिंग इज अन ॲग्रिकल्चर प्रॅक्टिस ॲज वेल ॲज सस्टेनेबल ॲग्रिकल्चर. नवीन ऑर्गॅनिक फार्मिंग ही जी कॉन्सेप्ट आलेली आहे ही ऑर्गॅनिक फार्मिंग फक्त ॲग्रिकल्चर प्रॅक्टिस नसून, फक्त शेती करण्याची कला नसून, इट इज सस्टेनेबल ॲग्रिकल्चर. इट इज फॉर द सस्टेनेबल डेव्हलपमेंट टू सस्टेन द ह्युमन अँड ऑल थिंग्स are included in the organic farming. Steps of agricultural practices. How to practice the agriculture? In early slide, I already explained all these things, but systematically there are 5 steps for the agricultural practice. At very first, we are going preparation of the soil with the help of plunging and turning the soil loose with the help of plow, spade and other mechanical elements. म्हणजे जी पडलेली जमीन असते तिला आपण आधी नांगरतो, तिला लूज करतो, सॉफ्ट करतो, मऊ करतो, म्हणजे पेरण्यायोग्य करतो आणि त्याच्यात बियाणं टाकतो. पुढची स्टेप आहे सोइंग द सीड्स, ट्रीटिंग द सीड्स विथ फंगिसाइड्स अँड सोइंग देम विथ हँड ऑर युजिंग अ सीड. त्यानंतर आपण काय करतो? जे काही बियाणं असेल त्या बियाणाला निर्जंतुकी करून आणि मग आपण ते बीज सोइंग करतो, म्हणजे आपण पेरतो. त्यानंतर ऍडिंग फर्टिलायझर्स. Whenever we are prepare the land soil for the sowing, then we are adding the fertilizers to grow the crops very well, or to increase the agricultural production. We are adding some time. It is a fertilizer. It may be chemical fertilizers or organic fertilizer. Things are different, but we are adding and then we are watering with the help of irrigation or supply water or rainwater, whatever it may be.
but we are giving water. Watering is the very important thing to the crops. And then last, we are storage, drying the crops in case of cereals. We are drying or store all the food crops or which things are we are produced from the agriculture are stored in a ground or in a pit. All these 5 types of activities are introduced or included in the agriculture practice. What is good agriculture practice? जेव्हा आपण असं म्हणतो की शेती करतो, उत्कृष्ट शेती करतो, म्हणजे आपण काय करतो किंवा काय केलं पाहिजे, काय अपेक्षित आहे उत्कृष्ट शेतीमधून? व्हेरी फर्स्ट, इकॉनॉमिकली अँड इफिशियंटली प्रोड्यूस सफिशियंट, safe and nutritious. These 3 things are very, very important in agriculture practice. Economically and efficiently produce sufficient. आर्थिक दृष्ट्या ते परवडणार असलं पाहिजे, सफिशियंट असलं पाहिजे, म्हणजे जेवढी आपली डिमांड आहे तितकं ते आलं पाहिजे. देन सेफ, ते सेफ असलं पाहिजे, आपल्या आरोग्याला हानिकारक नसावं, आपलं आरोग्य त्याच्याने खराब होईल असं नसावं, म्हणजेच काय तिथं सेफ असलं पाहिजे. अँड देन न्यूट्रिशियस फूड, कारण की जोपर्यंत माणसाची हेल्थ चांगली राहणार नाही तोपर्यंत देश चांगला घडणार नाही. हेल्दी माइंड हेल्दी फूड असं आपण म्हणतो. त्यामुळे जोपर्यंत हे जे फूड आहे हे सेफ असलं पाहिजे, हे न्यूट्रिशियस असलं पाहिजे, हे आपल्याला गुड ऍग्रिकल्चर प्रॅक्टिस मध्ये इन्क्लूड आहे. त्यानंतर देन सस्टेन अँड एनहान्स नॅचरल रिसोर्सेस. शेती करता करता आपण इतर गोष्टींचा नाश करायला नको, सस्टेन झाला पाहिजे. त्याच्यासोबत जे इतर फॅक्टर्स आहेत ते सस्टेन असले पाहिजेत, जे नॅचरल सोर्सेस आहेत ते पण आपण टिकवून ठेवले पाहिजेत. त्यानंतर मेंटेन व्हायबल फार्मिंग एंटरप्राइजेस अँड कॉन्ट्रीब्यूट टू सस्टेनेबल लाईव्हलीहुड्स. अँड देन लास्ट, मीट कल्चरल अँड सोशल डिमांड्स ऑफ सोसायटी. अत्यंत महत्वाचं, शेतीमधून आपल्याला हेच अपेक्षित आहे की शेतीने समाजाच्या ज्या गरजा आहेत, कल्चरल अँड सोशल डिमांड्स, सांस्कृतिक आणि सामाजिक ज्या गरजा आहेत त्या शेतीमधून पूर्ण झाल्या पाहिजेत. या सगळ्या गोष्टी 1 पासून ते 4 पर्यंत या सगळ्या गोष्टी आपण ऍग्रिकल्चरल प्रॅक्टिस मध्ये इन्क्लूड करतो. जेव्हा या सगळ्या गोष्टींचं डिमांड कंप्लीट होईल तेव्हा आपण असं म्हणतो ऍग्रिकल्चर प्रॅक्टिस शुड बी अ गुड ऍग्रिकल्चर प्रॅक्टिस. द नेक्स्ट, ऍग्रिकल्चर प्रॅक्टिस इन इंडिया. आता आपला जो खरा मुद्दा आहे तो की व्हॉट इज द इम्पॅक्ट ऑफ कोविड-19 ऑन ऍग्रिकल्चर ऑफ इंडिया और ऍग्रिकल्चर इन द वर्ल्ड. देन वी आर थिंकिंग अबाउट 3 steps in the period of lockdown, then in the period of unlocking, and after post unlocking, when all the lockdowns are over, and what is the picture, what is the scenario of world. We are thinking on 3 steps. What is the position in India? In India, all states participating in agriculture practice. म्हणजेच काय, भारतामध्ये जवळपास सर्व राज्यांमध्ये शेती ही केली जाते. भारतातलं असं कोणतंच राज्य नाही की त्यामध्ये शेती केली जात नाही. फार फार तर शेती करण्याच्या पद्धती, उत्पादन घेण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतील, पण प्रत्येक राज्यामध्ये भारतात शेती केली जाते. नॉर्थ इंडिया गव्हाचा कोठार म्हणून आपण ओळखतो, याच्यात हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश, त्यानंतर नॉर्थ ईस्टर्न स्टेट्स जे आपण त्यांना ईशान्येकडील राज्य म्हणतो, त्या ठिकाणी भौगोलिक कंडिशन अत्यंत चांगली नाही, अनुकूल नाही, तरीही आपला तिथला शेतकरी हा उपलब्ध साधनांच्या सहाय्याने उपलब्ध जी शेतजमीन आहे त्याला अनुसरून असणारे जे उत्पादन आहे ते घेत असतो. कोस्टल रिजन मध्ये आपल्याकडे वेगळी पद्धतीची शेती केली जाते. राजस्थान सारख्या वाळवंटी प्रदेशामध्ये आपण वेगळ्या पद्धतीने शेती करतो. भारतातल्या जवळपास काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंतच्या प्रत्येक राज्यामध्ये देशात शेती केली जाते आणि प्रत्येक राज्य आपापल्या पद्धतीने भारताच्या उत्पादनामध्ये किंवा भारताच्या अन्नधान्याच्या उत्पादनामध्ये आपलं कॉन्ट्रीब्युशन करत असतो, जरी त्यांच्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धती असल्या तरी. कारण की प्रत्येक ठिकाणी सारख्या पद्धतीची उत्पादनं आपण घेऊ शकत नाही, कारण की इंडिया इज द कंट्री इज युनिटी इन डायव्हर्सिटी. भारतामध्ये विविधतेत एकात्मता असं आपण नेहमी म्हणतो. ही विविधता आपल्या देशात प्रत्येक राज्यातल्या कान्याकोपऱ्यात भरलेली आहे आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना विविधतेतून एकात्मतेकडे ज्या ठिकाणी जे असेल त्या उपलब्ध साधनांचा वापर करून जे त्या ठिकाणी फिजिबल असेल, जे घेण्यासारखं असेल, जे घेता येईल त्यासारखं घेऊन आणि मग आपल्याला त्या ठिकाणी अन्नधान्याचं उत्पादन घेता येईल किंवा घेतलं जातं. आता आपण भारतीय शेतीचा कोविड-19 शी काय परिणाम आहे याचा जेव्हा आपण विचार करतो तर भारतामध्ये
साधारणतः 3 टप्प्यांमध्ये हे सगळं होणार आहे. सगळ्यात पहिले लॉकडाऊन झालं, त्यानंतर अनलॉक 1 2 3 चालू आहे, आणि हे सगळं संपल्यानंतर पोस्ट अनलॉकिंग असं आपलं सगळं चालणार आहे. या तिन्ही ठिकाणी साधारणतः काय सिनेरिओ राहील किंवा काय सुरू आहे याच्या बाबतीत आपण आता बोलणार आहोत. बघा, भारतामध्ये 24 मार्च पासून ते 31 मे पर्यंत लॉकडाऊन सुरू होतं, वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये 14 दिवस 21 दिवस. आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये हा सगळा जो काळ होता हा शेतीसाठी अत्यंत उपयुक्त असा काळ होता. कारण की मार्च महिन्यामध्ये आपल्याकडे गव्हाचं उत्पादन मोठ्या प्रमाणावरती केलं जातं. मार्च, एप्रिल, मे, जून या 4 महिन्यांमध्ये आपल्याकडे सांस्कृतिक कार्यक्रम, पर्टिक्युलरली लग्न, जे आपल्याकडे संस्कार म्हणतो आपण, लग्न या सीझनमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती होतात. आणि या ठिकाणी अनेक वस्तूंच्या, अनेक गोष्टींचा आपल्याला उपयोग होतो. तर ॲग्रिकल्चरल प्रोडक्शन जे होतं ते ॲग्रिकल्चरल रिपिंग पोझिशनला ऐन कापणीच्या वेळेस हे सगळं आलं. त्यामुळे अनेक राज्यांमध्ये, अनेक ठिकाणी कापणीचा मुहूर्त लोकांना साधता आला नाही. म्हणजेच काय, तर कापणीसाठी मोठ्या प्रमाणावरती मजुरांची गरज असते, यंत्रांची गरज असते. या यंत्रांचं, मजुरांचं अवेलेबिलिटी त्या ठिकाणी झाली नाही. त्यामुळे शेतीमध्ये फार मोठ्या समस्या त्या ठिकाणी निर्माण झाल्या. याच्या नंतरच्या स्लाइडमध्ये काही पिक्चर्स मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यावरून तुमचं लक्षात येईल की किती मोठ्या प्रमाणावरती आपण, खूप मोठ्या प्रमाणावरती किती वस्तूंना आपण मुकलेलो आहोत किंवा आपल्याला टाकून द्यावं लागलं, इच्छा नसताना सोडून द्यावं लागलं. त्यामुळे ॲग्रिकल्चरल प्रोडक्शन जे आहे हे मोठ्या प्रमाणावरती भरडलं गेलेलं आहे इन द पिरियड ऑफ लॉकडाऊन, विच इज 24 मार्च टू 31 मार्च. देन व्हेजिटेबल अँड फ्लॉवर्स. शेतीमध्ये अत्यंत सिस्टमॅटिक पद्धतीने जे घेतलं जातं त्याचं भाजीपालाचं उत्पादन आणि फुलांचं उत्पादन आपण घेतलं जातो. शेतीतल्या प्रत्येक फॅक्टरवरती फार मोठ्या प्रमाणावरती परिणाम झालेला आहेच. पण आपण हे नाशवंत पदार्थ आहे, व्हेजिटेबल अँड फ्लॉवर्स, खूप मोठ्या प्रमाणावरती भाजीपालाचं उत्पादन आपल्या देशामध्ये केलं जातं. परंतु भाजीपाला काढण्यासाठी मजूर, काढलेला भाजीपाला ट्रान्सपोर्टेशन करण्यासाठी ट्रान्सपोर्टेशनची व्यवस्था, आणि घेण्यासाठी घेणारे म्हणजे ग्राहक, या तिघांची उपलब्धता लॉकडाऊनच्या काळात झाली नाही. म्हणून भाजीपाला घेणाऱ्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान, फार मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. आपण सर्व जाणकार आहात. आपण रोज लॉकडाऊनच्या बातम्या पाहत होतात. त्या ठिकाणी अनेक ठिकाणी भाजीपाला कसा रस्त्यावरती फेकून द्यावा लागला, सडला, काय झालं, तर ते सगळे पिक्चर्स आपण पाहिले. त्यानंतर फ्लावर्स. या काळामध्ये मार्च, एप्रिल, मे आणि जून या 4 महिन्यामध्ये भारतामध्ये फुलांच्या उत्पादनाला आणि उत्पादनाला खूप महत्व असतं आणि फुलांना खूप असतं. कारण की या पूर्ण 4 महिन्यांमध्ये विविध प्रकारचे समारंभ, सामाजिक उत्सव या काळात होतात. लग्नासारखे उत्सव होतात. आपण एका शेतकऱ्यांनी अक्षरशः 3 एकर, नाशिकच्या पुढचं गाव मला आता आठवत नाही, मी तो टीव्हीवरती व्हिडिओ पाहिला होता. 3 एकर शेतीवरचं फुल, जे फुलं तोडून बाजारात नेली पाहिजेत, ज्यांच्या सुंदर माळा झाल्या पाहिजेत, जे देवाच्या चरणात किंवा देवाच्या गळ्यात गेल्या पाहिजेत, ती सगळी फुलं काढून आपल्या शेताच्या बांधावर टाकून त्याला आपल्या डोळ्यात देखत जाळून टाकावं लागलं. किती मोठं दुःख असेल त्या शेतकऱ्याचं. आधीच भारतामध्ये शेतकरी आत्महत्या हा प्रचंड मोठा प्रश्न असताना शासनाच्या पुढे हा दुसरा प्रश्न मोठा झाला. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात व्हेजिटेबल अँड फ्लॉवर मार्केट भारताचं भरडलं गेलेलं आहे. त्यानंतर फ्रुट्सचं पण तोच, ज्याप्रमाणे व्हेजिटेबल आणि फ्लॉवर झालं त्याचप्रमाणे फळांचंही मार्केट फार मोठ्या प्रमाणात गेलं. त्यानंतर शेतीला जोडधंदा म्हणून आपण पाहतो तो पोल्ट्री आणि मिल्क प्रोडक्ट. पोल्ट्रीमध्ये सुरुवातीच्या लॉकडाऊनच्या काळामध्ये की पोल्ट्रीचे पदार्थ म्हणजे चिकन वगैरे खाल्ल्यामुळे कोरोना जास्त होतो अशी अफवा कुठून तरी आली आणि त्याचा समाज मनावरती इतका प्रचंड परिणाम झाला की पोल्ट्री व्यवसाय एका दिवसात, एका रात्रीत रस्त्यावर आले. अनेक ठिकाणी पोल्ट्री व्यावसायिकांनी कोंबड्या या रस्त्यावर सोडून दिलेल्या होत्या. अनेक ठिकाणी फुकटात कोणी घेऊन जाणार नव्हतं. 50 रुपयाला जोडी कोंबडींची अशी परिस्थिती या देशामध्ये एका वेळेस आली होती. हा लॉकडाऊनचा पिरियड आहे. जेव्हा अनलॉकिंग झालं तेव्हा पोल्ट्री व्यवसायाचं काय झालं हे आपण अनलॉकिंग मध्ये बघू. मिल्क प्रोडक्टचं पण तेच झालं. अक्षरशः दुधाचे पदार्थ, कारण की दूध हा नाशवंत पदार्थ आहे, आपण जास्त दिवस त्याला ठेवू शकत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात आपण दुधाचं उत्पादन करतो. तर या दुधाच्या उत्पादनामुळे
जे देशाचं नुकसान झालं ते प्रचंड झालं. अक्षरशः शेतकऱ्यांना दूध फेकून द्यावं लागलं, कारण की ट्रान्सपोर्टेशन व्यवस्था अवेलेबल नसल्यामुळे हे आपण योग्य ठिकाणी घेऊन जाऊ शकलो नाही, किंवा शेतकऱ्यांना ते दुधाचे पदार्थ किंवा दूध साठवून ठेवण्याचं टेक्निक आणि त्यांच्याकडे स्टोरेज या दोन्ही उपलब्ध नसल्यामुळे मिल्क प्रोडक्ट, पोल्ट्री, व्हेजिटेबल, फ्लावर्स, फ्रुट्स प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आपल्याला बघायला मिळतं. पुढची स्लाइड मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे पिक्चर्स बघा. पहिल्या पिक्चरमध्ये गाई टोमॅटो खाताना तुम्हाला दिसतील. दुसऱ्या पिक्चरमध्ये सुद्धा कारले या ठिकाणी फेकले. तिसऱ्या टोमॅटोमध्ये तो शेतकरी बिचारा आपलं आवडतं अन्न ज्याच्यावरती त्याची अर्थव्यवस्था डिपेंड होती ते तोडून फेकतो. आणि चौथ्या पिक्चरमध्ये शेतामध्येच त्याची काढणी न झाल्यामुळे किंवा ते काढता न आल्यामुळे किंवा कंडिशन तशा नसल्यामुळे ते सगळे या ठिकाणी फेकलेलं आपल्याला दिसते. त्याच्यानंतरचं पुढचं पिक्चर पाहतो मी. अनेक पदार्थांनी भरलेल्या ट्रक्स टर्मिनसमध्ये कशा उभ्या आहेत आणि त्याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणावरती, कारण की ट्रान्सपोर्टेशन 100% बंद करावं लागलं गव्हर्नमेंटला. गव्हर्नमेंटची इच्छा होती नव्हती आपला मुद्दा नाही. गव्हर्नमेंटने चूक केलं बरोबर केलं हा आपला आजचा मुद्दा नाही. कोण बरोबर कोण चूक हे तो हा नंतरचा पार्ट आहे. पण आपल्याला काय झालं याच्यावर आपल्याला बोलायचं आहे. म्हणून फार मोठ्या प्रमाणात बघा ट्रका सगळ्या भरून ठेवत आणि भाजीपाला 24 तासात जर त्याला मार्केटिंग नाही केलं तर भाजीपाला हा सडतो, नासतो. त्याच्या शेजारच्या पिक्चरमध्ये पाहतो मी सफरचंद जी आपली ॲन ॲपल अ डे की डॉक्टर रवी आपण असं म्हणतो, एक सफरचंद काढला की डॉक्टरला बोलवायची गरज राहत नाही. ते सफरचंदांना बघा अक्षरशः बुरशी लागलेली. एक शेतकरी त्याने काढलेला कोळा कशा पद्धतीने विकायचा डोक्याला हात लावून या ठिकाणी बसलेला आहे. आणि चौथ्या पिक्चरमध्ये जे उत्पादन आहे ते तोडताच आलं नाही, म्हणून ते सगळं उत्पादन आपल्याला शेतावरच टाकून द्यावं लागलं. साधारणतः असा हा जो सिनेरिओ होता हा लॉकडाऊन 31 मे हा सगळा पिक्चर हे सगळं सिनेरिओ ऑल ओव्हर इंडिया और वेअर इन द वर्ल्ड इट इज शो. आफ्टर लॉकडाऊन पहिल्या काय आपल्याला दुसरं सुरू झालं. 1 जून पासून लॉकडाऊन अनलॉकिंग सुरू झालं आणि अनलॉकिंग मध्ये ऍग्रिकल्चरल प्रोडक्शन. हॅलो हॅलो येतोय सर, आवाज येतोय, चालेल. येतोय ना, कंटिन्यू आहे ना? हो कंटिन्यू काय प्रॉब्लेम. ओके ओके ओके. ते माझं नेटवर्कचे काही अडचण दाखवतो. बरं, अनलॉकिंग 1 जून पासून सुरू झालं आणि अनलॉकिंग मध्ये ऍग्रिकल्चरल प्रोडक्शन मध्ये आपल्याला सोईंग अँड अदर ऍक्टिव्हिटीज करायला लागल्या. कारण की 4 महिन्यापासून पडीक असलेली शेती आपल्याकडे असल्यामुळे आपण फार काही करू शकलो नाही. पण 4 महिन्यानंतर जेव्हा अनलॉकिंग झालं तेव्हा शेतकऱ्यांनी समजत होतं की आपण काय करायचं. आणि अशा पिरियडमध्ये अनलॉकिंग झालं की पहिली पिकांची सगळी घाण काढून शेती नव्याने आपल्याला तयार करायला लागली आणि सोविंगसाठी पेरणीसाठी आपल्याला शेती पुन्हा सुरू करायला लागली. त्यानंतर मग व्हेजिटेबल आणि फ्लॉवर्स यांच्या मार्केटमध्ये प्रचंड रेट वाढले. 25 रुपये पावशेरच्या खाली कोणतीच भाजी भेटत नव्हती आपल्याला, कारण की अवेलेबिलिटी नव्हती. डिमांड वाढली, शेतकऱ्यात ग्राहक खूप मोठ्या प्रमाणावरती वाढले, परंतु आपल्याकडे त्याचा पुरवठा नसल्यामुळे अचानक त्याची मागणी वाढली आणि मग पुन्हा हे सोईंग करणं हे सगळं फ्रुट्सच्या बाबतीत तेच झालं. पोल्ट्रीमध्ये पण तेच झालं. अचानक रात्रीतून पोल्ट्रीच्या किमती वाढून गेल्या. 50 रुपयाला भेटणारी कोंबडी रात्रून 200 रुपयाला वाढली. मिल्क प्रोडक्ट अवेलेबल नाही. मला एके दिवशी मिल्क केक पाहिजे होता. मी धुळ्यातल्या जवळपास सगळ्या दूध डेअरीचे जे प्रॉडक्ट विकणारे दुकान आहेत त्यांच्याकडे कोणाचकडे मला मिल्क केक मिळाला नाही. कारण ते म्हणले की सर आज जरी अनलॉकिंग झालं तरी आता मिल्क यायचं त्याच्यावरती प्रोसिजर आणि समजा आम्ही हे करून ठेवलं तर पुन्हा गिराईक. या सगळ्या गोष्टी आमच्या बिझनेसशी रिलेटेड असल्यामुळे आम्ही असं काही करू शकलो नाही आणि म्हणून मला त्या दिवशी मिल्क प्रोडक्ट अवेलेबल झालं नाही. आता तिसरा जो पिक्चर राहील आपला किंवा तिसरी जी टर्न आहे आपली ती आफ्टर अनलॉकिंग. हे सगळं केव्हा निस्तार येईल हे आपल्याला माहिती नाही. सगळेजण आपण अशी अपेक्षा करतोय की लवकरच लस येईल, लसीकरण करून आपण जास्तीत जास्त लोकांना ते या आजारापासून वाचू शकू किंवा देशाला आपण सरून टाकू. आणि जेव्हा या सगळं अनलॉकिंग होईल, जेव्हा संपूर्णपणे अनलॉकिंग होऊन जाईल, तेव्हा मात्र देशाचं पिक्चर हे वेगळं असेल. कारण की ऍग्रिकल्चर प्रोडक्शन आता या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये किती लोकांनी शेती पेरली, त्यांना कामावर मजूर भेटतायत किती भेटतायत, व्हेजिटेबल्स त्यांनी लावले की नाही, फ्लावर्स येतील का नाही, फ्रुट्स डेव्हलप होतील का नाही, पोल्ट्री डेव्हलप होईल का नाही, मिल्क प्रोडक्ट असं सुरू राहील का नाही,
कारण की या कालावधीमध्ये या सगळ्या जे होते या सगळ्यांचं फार मोठ्या प्रमाणावरती कंबरड मोडलेलं आहे. बऱ्याच लोकांनी दुभती जनावरं विकून टाकलेली आहेत. बऱ्याच लोकांनी पोल्ट्री हा व्यवसाय बंद करून टाकलेला आहे. अनेक शेतकऱ्यांनी अजूनही शेती पेरलेली नाही, कारण की पेरल्यानंतर उगवल्यानंतर जेव्हा ते कापणीला येईल तेव्हा हाच सिनेरिओ राहील का नवीन काही सिनेरिओ आपल्याला बघायला मिळेल. याच्या बाबतीत हे सगळे साशंक असल्यामुळे आजही कोणीही हे मिल्क प्रोडक्ट्स किंवा पोल्ट्रीचे प्रोडक्ट्स किंवा व्हेजिटेबल फ्लावर्स फ्रूट घेण्यासाठी दजावत नाही, कारण की अजूनही ॲग्रिकल्चरल लेबरर ही समस्या आधीच होती. त्याच्यात दुष्काळासारखा कोरोनाने भर घातली आणि ॲग्रिकल्चर सेक्टर पूर्णपणे आपल्या देशाचं कोलमडून गेलेलं आहे. कारण की भारताची शेती आणि भारताचं अर्थशास्त्र किंवा भारताची आर्थिक याचा खूप जवळचा संबंध आहे. मॅडमांनी सुजाता देसाई मॅडमांनी त्यांच्या व्याख्यानामध्ये सांगितलं की आपला किती आपण कॉन्ट्रीब्युशन भारताच्या GDP मध्ये शेतीमधून करतो. इंडियन ॲग्रिकल्चर अँड इकॉनॉमी, ॲग्रिकल्चर इज द बॅकबोन ऑफ इंडियन इकॉनॉमी. मी आधीच म्हटलं की भारताची शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि पाठीचा कणाच जर आपण मोडून टाकला म्हणजे कोरोनामुळे मेला तर भारताची अर्थव्यवस्था उभारण्यासाठी आपल्याला खूप प्रयत्न करावे लागतील. जाणकार असं म्हणतात की पूर्ण जग 20 वर्ष मागे चाललं गेलेलं आहे. म्हणजे आपण असं म्हणा की 2020 मध्ये आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती भारतातले APJ अब्दुल कलाम यांनी भारत ही महासत्ता होईल असं स्वप्न पाहिलं होतं, पण आज आपल्याला त्याच्या अपोजिट पिक्चर पाहायला भेटतं. 2020 मध्ये आपण कुठे असायला पाहिजे होतो आणि कोरोनामुळे आपण 2020 मध्ये कुठे आहोत. त्यामुळे आपल्याला या सगळ्या गोष्टीतून उभारी घ्यावी लागेल. आपल्याला सगळ्यांना पुढे यावं लागेल, कारण की GVA कंटिन्युअसली जाऊन होतोय आपला 2013-14 पासून. करंट जे आहे आपलं 15% आपण GDP मध्ये कॉन्ट्रीब्युशन करतो आणि 50% एम्प्लॉयमेंट आपण ॲग्रिकल्चर सेक्टरमधून पूर्ण देशाला देतो. म्हणजे देशामध्ये जेवढी एम्प्लॉयमेंट आहे याची 50% एम्प्लॉयमेंट कॅपॅसिटी जी आहे ती आपल्या ॲग्रिकल्चर फॅक्टरची, ती आपल्या शेती व्यवसायाची. म्हणून आपल्याला लॉकडाऊन मध्ये काय झालं, अनलॉकिंग मध्ये काय झालं आणि अनलॉकिंग नंतर काय होईल या सगळ्या गोष्टी विसरून या सगळ्या गोष्टींवरती मात करून आपल्याला पुन्हा एका नव्याने ॲग्रिकल्चर सेक्टर उभारावं लागेल. ॲग्रिकल्चर सेक्टरसाठी आपल्याला उभं राहावं लागेल. ॲग्रिकल्चर सेक्टरच्या पाठीशी उभं राहून सरकार, आपण आणि सर्व मिळून, समाज व्यवस्था मिळून आपल्याला हा सेक्टर वाचवावा लागेल. आता मी कन्क्लुजनकडे येतो, कारण की आयोजकांनी मला 40 मिनिटांचा वेळ दिला होता आणि जवळपास 35 मिनिटे माझे बोलून झालेले आहेत. तर कन्क्लुजन आपण आजच्या या पूर्ण व्याख्यानात जाऊ शकलं. ड्यू टू लॅक ऑफ ट्रान्सपोर्टेशन फॅसिलिटी ॲग्रिकल्चर प्रोडक्ट्स आर बॅडली अफेक्टेड. लॉकडाऊन झालं त्याच्यामुळे वाहतूक व्यवस्था पूर्णपणे बंद असल्यामुळे वाहतूक व्यवस्था बंद असल्याचा फटका सगळ्यात जास्त जर कोणाला बसला असेल तर तो ॲग्रिकल्चर प्रोडक्ट्सला बसला असेल. कारण की एका ठिकाणी उत्पादित झालेला माल आपण दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाऊ शकलो नाही, त्यामुळे तो माल तिथेच राहिला आणि त्याच्यातला जो नाशवंत माल होता, जो पेरिशेबल गुड्स आपण त्याला म्हणतो, त्या पेरिशेबल गुड्स सगळ्या बिनकामाच्या झाल्या, खराब झाल्या, नासल्या आणि त्या आपल्याला फेकून द्याव्या लागल्या. इंडियन ॲग्रिकल्चर इज बॅडली अफेक्टेड इन लॉकडाऊन. लॉकडाऊन पिरियडमध्ये भारतात सगळ्यात जास्त फटका जर कोणाला बसला असेल तर तो माझ्या मते शेती व्यवसायाला बसलेला आहे. अनलॉकिंग हेल्प्स अप टू सम एक्सटेंट टू ॲग्रिकल्चर. अनलॉकिंग जेव्हा सुरू झालं 1 जून पासून तेव्हा थोड्याफार प्रमाणावरती अनलॉकिंगमुळे ॲग्रिकल्चर सेक्टरला उभारी यायला सुरुवात झाली असं आपण म्हणू शकतो. आणि आफ्टर अनलॉकिंग द डिफरंट ट्रेंड ऑफ ॲग्रिकल्चर इज नोटीस. जेव्हा हे सगळं संपून जाईल, जेव्हा हे सगळं सुव्यवस्थित होईल, जेव्हा अनलॉकिंग संपून पूर्वपदावरचा भारत आपला पुन्हा भारत होईल, तेव्हा मात्र ॲग्रिकल्चरचा सिनेरिओ जो आहे हा वेगळाच ट्रेंड आपल्याला बघायला मिळेल. एक्झिस्टिंग ट्रेंड किंवा याच्या आधीचा ट्रेंड जो आहे तो आपल्याला बघायला मिळणार नाही. तर वेगळ्या पद्धतीने आपल्याला रिथिंकिंग अँड रिकन्स्ट्रक्टिंग ऑफ ॲग्रिकल्चर याची आपल्याला सवय करायला लागेल. आपल्याला बदलावं लागेल. ॲग्रिकल्चर प्रॅक्टिस आपल्याला बदलायला लागेल. वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या पद्धती आहेत त्या आपल्याला फॉलो करावं लागतील. वेगवेगळे पॅटर्न्स आपल्याला बदलावं लागेल. आपलं क्रॉपिंग स्ट्रक्चर आपल्याला बदलायला लागेल. ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसिंग आपल्याला बदलायला लागेल. या सगळ्या गोष्टींचा विचार जेव्हा होईल आणि जेव्हा या आपल्या म्हणण्याप्रमाणे किंवा आपण जो विचार करतो त्याप्रमाणे या सगळ्या गोष्टी घडतील, तेव्हा भारताला पुन्हा शेतीला गतवैभव प्राप्त होईल असं माझं मत आहे. पुढच्या स्लाइडमध्ये पुन्हा आपण बघा की काय शेतीची अवस्था झालेली आहे. सगळे अननसाचं उत्पादन या शेतकऱ्याने फेकून दिलेले. आपण ज्या मल्चिंग वरती शेती करतो, मल्चिंग वरती सगळी पिकं
कोरडी झालेली आहेत. अक्षरशः मोसंब्यांचं पीक काढलं नाही म्हणून सगळं आपल्याला या ठिकाणी पडताना दिसतंय आणि इकडे सगळं ट्रान्सपोर्टेशन सिस्टम बंद असल्यामुळे आपण या ठिकाणी पाहतोय. थँक्यू. I am very much thankful to Honorable Principal Dr. P.S. Sonone, who is giving me opportunity, and all the members of managing council and committee of Trimurti Education Society Sakri, and organizer of this webinar, Professor Nandre, and all dear participants who listen me very silently and carefully. Thank you. Thanks to all. धन्यवाद पाटील सर. सरांनी आत्ताच आपल्या मार्गदर्शनामध्ये लॉकडाऊन ते अनलॉकडाऊन या कालावधीतील शेतीची झालेली स्थिती याविषयी सविस्तर मार्गदर्शन केलं. शेती व्यवसायामध्ये या लॉकडाऊनचा फार मोठा फटका बसला व लागवडीपासून ते बाजारपेठापर्यंत कशा प्रकारच्या समस्याही निर्माण झाल्या. कारण कुक्कुटपालनाची स्थिती निश्चितच अतिशय भयावह झालेली होती सुरुवातीच्या कालावधीमध्ये, आणि निश्चितच शेती इकोसिस्टीम मध्ये, ऍग्रिकल्चर इकोसिस्टीम मध्ये शेतकऱ्यांचं मनोधैर्य जर तुटलं तर त्याचा परिणाम पुढच्या अनेक वर्षांपर्यंत होत राहतो. कारण गेल्या साक्री तालुक्याचा जर इतिहास पाहायचा म्हटला तर गेल्या 5-10 वर्षापूर्वी प्रचंड प्रमाणात ऊसाचं उत्पादन घेतलं जायचं. मात्र कारखाने बंद पडले, 1-2 कारखाने बंद पडले आणि रावळगाव आणि द्वारकाधीश या साखर कारखान्यांकडनं ऊसाचं गाळप झालं नाही. परिणामी शेतकऱ्यांचा ऊस तसाच फेकावा लागला आणि त्या घटनेचा परिणाम अजूनही पाहायला मिळतो. कारण बहुतांश शेतकऱ्यांच्या मनामध्ये ती झालेली भीती किंवा त्यांचा आलेला राग यामुळे ऊसाची लागवड आजही करत नाही. निश्चितच या प्रकारची परिसंस्था विस्कळीत होईल ते नाकारता येत नाही. मात्र तरुण वर्ग जो कंपनीमध्ये रोजगारासाठी गेलेला होता तो आल्यामुळे कदाचित शेडनेट, पॉलीहाऊस या वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीला उभारी मिळू शकते. सरांनी अतिशय व्यवस्थितरित्या उदाहरणासहित मार्गदर्शन केलं म्हणून मी सरांचे धन्यवाद व्यक्त करतो. व यानंतर आपले पुढचे वक्ते जे आपल्याला लाभलेले आहेत, डॉक्टर दादासाहेब गजानन सरांना मी विनंती करतो की त्यांनी आपला मनोगत व्यक्त करावं. त्या आधी मी सरांचा छोटेखानी परिचय करून देतो. सरांचे 5 विद्यार्थी त्यांच्या मार्गदर्शनामध्ये PhD झालेले आहेत. 7 विद्यार्थी MPhil झालेले आहेत. तसेच सरांचे 20 संशोधन लेख प्रकाशित झालेले आहेत. तसेच वेगवेगळ्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय सेमिनार मध्ये विविध विषयांवर सरांनी अनेक पेपर सादर केलेले आहेत. तसेच सर 5 वर्षापर्यंत मागील 5 वर्षात मराठवाडा विद्यापीठातील BOH चे सदस्य होते व आता सर BOH चे चेअरमन आहेत भूगोल विभागाचे. सर अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना येथे भूगोल विभाग म्हणून कार्यरत आहेत. सर उत्तम मार्गदर्शक व पर्यटक किंवा संशोधक अशा विविध अष्टपैलू गुण सरांमध्ये आहेत. मी सरांना विनंती करतो की सरांनी आपले मार्गदर्शन सुरू करावे. गजानन सर. हॅलो. हा सर बोला. नांद्रे सर, आवाज येतोय माझा? हो येतोय. एकदम क्लिअर येतोय. काय अडचण नाही. गुड मॉर्निंग viewers, geographers, professors and research scholars. त्रिमूर्ती शिक्षण संस्था श्रीमती विमलबाई उत्तमराव पाटील आर्ट्स रिलेट डॉक्टर भास्कर सदाशिव डिग्री सायन्स कॉलेज साक्री. This college is affiliated to Savitri Bainabai Chaudhary, North Maharashtra. The Department of Geography from this college is organized one-day national webinar on the topic impact of COVID-19 on agriculture. Dear friend, for this national webinar,
On the dais, we have very renowned persons, including Dr. Mangalatai Desle, Honorable Secretary of Trimurti Shikshan Sanstha, very respected Chairman of the Trimurti Shikshan Sanstha, Srimati Mangalatai Desle, Director of this institute, Dr. Ajinkya Desle, very famous eye specialist, Dr. Sritika Ajinkya Desle. We have listened her. She has given very brief and nice speech about this COVID, agricultural impact of COVID. And the organizer of this national webinar, very respected principal of the college, Dr. P.S. Sonwani sir, inaugurator and chief guest of this national webinar, Principal Dr. L.P. Deshmukh sir, who is also the MC member of KBC NMU Jalgaon, Kavitri Bainabai University Jalgaon. My friend, only because of whom I am here talking with you, Dr. Shivaji Patil, Vice Principal and Head of the Department and also Research Guide, ADMS late Anna Sahib R.D. Devi College, Masdi, the convener of this national webinar and the head of the Department of Geography, my friend Professor Dr. Ajay Nandre. I am very much thankful all the organizing team and the college and the management. They have put a very important and significant topic before us about the topic is the impact of COVID-19 on agriculture. Dear friend, when we are talking about the agriculture, we must think first about the condition of Indian agriculture. Dear friend, my friend Dr. Shivaji Patil already said that. He mentioned India is the land of agriculture and agriculture is the backbone of Indian economy. And we know that half of the population of India still engaged in agriculture sector. Means agriculture is the only sector which provides half of the employment to the country. But the scenario of India in agriculture, when we talk about the Indian agriculture, the poor section of the society are always the hardest hit in any disaster or pandemic situation. And dear friend, you know that about 85% of Indian farm households being small and marginal farmers. And significant part of the Indian population being landless farm laborers. Dear friend, though we are saying that India is the land of agriculture and agriculture is the backbone of Indian economy, it provides lots of employment to the Indian citizen. But when we are thinking about the Indian agriculture at that time, we face certain issues regarding this. Dear friend, farmers of India constantly battle against the erratic nature of monsoon and Indian rainfall. Then some external and natural events, then interrupted supply of chains, rising inflation. There are so many problems regarding the Indian agriculture. But in spite of all these problems, inflation, erratic nature of monsoon, less facility or adequate facility of irrigation, agricultural equipments and machineries. In spite of all of this year we have another and very serious problem that Indian agriculture faces. That is all this supplemented by the COVID-induced lockdown and
locust attacks. Dear friend, Indian agriculture already facing so many problems. In spite of all these problems, this year the Indian agriculture faced the problem of COVID-19. In my opinion, COVID-19 is not directly related to Indian agriculture because agriculture, the cultivation of the agriculture, the farmers are doing their farming in the most of the rural part of India. But the COVID hits the urban part of India. But when the decision has been taken by the government of India and the government of Maharashtra about the lockdown, you know that on 22nd March, there was Janata curfew, and since 25th March, the central government of India declared first lockdown till 14th April. The period in which first lockdown was started, that was the peak period for the Rabi season. Because most of the crops of Rabi were ready to harvest, including the wheat, jowar, then mustard, हेलो तो है आवाज क्लियर नहीं आ रहा है, वॉइस बहुत ब्रेक हो रहा है. ओके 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 दादा रेंज मध्ये ठेवा मोबाईल. हेलो हा दादा येतोय आवाज, येतोय. नेटवर्कचा काहीतरी प्रॉब्लेम आहे दादा. हेलो आवाज येतोय का आता? हा आता येतोय का आवाज? हो येतोय येतोय. नेटवर्क जरा लूज आहे. नेटवर्क लो है आपका. असा वापरत जाणार म्हणून. Dear friend, when first lockdown was started, at that time, that was the peak season of Rabi crops. Because most of the Rabi crops were ready for harvest. And during that period, when the lockdown was declared, at that time, so many farmers faced many difficulties. The Center for Sustainable Agricultural Department conducted survey about the crop situation of Rabi season. At that time, they found that the 10% farmers could not harvest their crops during those days because of the lack of laborers and because of the lack of transportation system. And the survey concludes that the 60% farmers who harvested their crops reported a yield loss. म्हणजे काय झालं, एक तर 60%, 10% शेतकरी जे आहेत त्यांना तर पीक काढता आलेलं नाही, पिकं घेता आलेलं नाही, तयार झालेलं पीक आहे त्याची त्यांना कापणी करता आलेली नाही, त्याची मळणी करता आलेली नाही, ते आपल्या घरामध्ये आणता आलेलं नाही, मार्केटमध्ये नेता आलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट अशी झालेली आहे की अबाउट 60% फार्मर्स हू हार्वेस्टेड देअर क्रॉप्स रिपोर्टेड अ यील्ड लॉस. म्हणजे ज्या 60% शेतकऱ्यांनी आपली पिकं काढलेले आहेत, एक तर त्यांना ती वेळेवर काढता आलेली नाहीत, त्याचा परिणाम असा झालेला आहे की त्यांना उत्पादनामध्ये त्या ठिकाणी घट आलेली आहे, आपला माल शेतापर्यंत पोहोचवता आलेला नाही. मित्र, अशा अनेक समस्यांना तोंड देत देत अगदी सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे फर्स्ट लॉकडाऊनचा जो पिरियड होता, हा खर तर भारतीय शेतीच्या साठी रबी सीझन हा भारतीय शेतीसाठी सुवर्ण काळ मानला जातो. या काळामध्ये शेतकरी जे आपल्या त्यांचे जे काही होप्स असतात, त्यांच्या ज्या आशा आकांक्षा असतात, या आशा आकांक्षांना मूर्त स्वरूप देण्याचा हा कालावधी असतो. माझे मित्र डॉक्टर शिवाजी पाटील सर, महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर सोनवणे सर यांनी नोट डाऊन केल्याप्रमाणे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे की हा काळ असा असतो
की शेतातलं पीक जेव्हा शेतकऱ्याच्या घरामध्ये येतं त्यावेळेला त्या शेतकऱ्याने अनेक स्वप्न पाहिलेले असतात, लोकांची देणी असतात, घेतलेलं कर्ज त्याला फेडायचं असतं, टू रिपे द क्रॉप लोन्स. He has also taken loans from some informal sectors, from the money lenders. त्यांचं त्याला ते द्यायचं असतं. Also, he planned to perform some functions like marriage or any others. त्यांनी ते ठरवलेलं असतं, त्याचा प्लॅन त्याने केलेला असतो. आणि या काळामध्ये दुर्दैवाने वुहान पासून सुरू झालेलं नोव्हेंबर मध्ये वुहान चायनामध्ये सुरू झालेला कोविड टप्प्याटप्प्याने भारतामध्ये येतो. आमचे मित्र शिवाजी पाटील यांनी नमूद केल्याप्रमाणे का फेब्रुवारी मध्ये पहिली केस भारतामध्ये आढळली. या संपूर्ण परिस्थितीमध्ये आवाज येतोय ना? हॅलो. हाँ सर, आवाज आ रहा है. मला ते खाली नोट डाऊन करत चला सर. आणि या संपूर्ण परिस्थितीमध्ये जेव्हा भारतामध्ये फेब्रुवारी मध्ये पहिली केस आढळली, फेब्रुवारी ते 22 मार्च हा जो दरम्यानचा 1 महिन्याचा कालावधी होता, या कालावधीमध्ये काय काय स्थित्यंतर झाले, काय बदल झाले हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्या भानगडीमध्ये आपण जाणार नाही. महत्वाचा मुद्दा असा होता की जेव्हा फर्स्ट लॉकडाऊन झालं त्या काळामध्ये आमच्या भारतीय शेतकऱ्यांच्या संदर्भात जर आपण विचार केला तर एक गोष्ट आमच्या लक्षात येईल ती अशी का या शेतकऱ्यांच्या समोर सर्वात पहिला प्रश्न जर कुठला निर्माण झाला असेल तर शेतातलं पीक काढायचं कसं. ज्या शेतकऱ्यांनी आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे ज्यांनी भाजीपाल्याची पिकं घेतली होती, ज्यांची फळबाग तयार झाली होती फळं मार्केटमध्ये येण्यासाठी, ती फळं तो भाजीपाला मार्केटमध्ये कशा पद्धतीने आणायचा याचे प्रश्न त्याच्या समोर निर्माण झाले. आणि आपण काही स्लाइड मध्ये बघितलं की अनेक शेतकऱ्यांनी आपली फुलं असतील, टोमॅटोचं पीक असेल, फुलकोबी असेल किंवा इतर कुठले फळांचे पिकं असतील, मोसंबी असेल किंवा डाळिंबाचे फळं असतील, हे शेतकऱ्यांना या ठिकाणी टाकून द्यावं लागले. अजय नांद्रे सरांनी आपल्या प्रस्तावनेमध्ये नमूद केलं की साधारणपणे ज्या फळांची किंमत उन्हाळ्यामध्ये इन द समर सीझन दे विल गेट द कॉस्ट मोर दॅन 50 रुपीज 60 रुपीज पर केजी, ती फळं त्यांना 4-5 रुपये किलोने मातीमोल भावाने विकावं लागली. या समस्या आपल्याला त्या काळामध्ये निर्माण झालेल्या दिसून येत आहेत. मित्र, अर्थशास्त्रामध्ये सुद्धा शेतीचा विचार केला जातो, सामाजिक शास्त्रामध्ये शेतीचा विचार केला जातो. शेती हा तुमच्या आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. ऍग्रिकल्चरच्या संदर्भात जर आपण विचार केला तर ऍग्रिकल्चर कॉन्ट्रीब्युट्स अबाउट 17% टू द इंडियन जीडीपी राईट नाव. in this period means year 2019-20 up to this period the Indian agriculture contributes its share to the Indian gross domestic product, that is about 17%. Though it is not the highest share in Indian economy, but it plays a very major and vital role to maintain the communal harmony, to maintain the peace in the country, because about 70% rural household depends upon the agriculture for their livelihood. आपल्या स्वतःच्या जगण्यासाठी आमच्या ग्रामीण भागातील 70% जनता आजही शेतीवरती अवलंबून आहे. But what happened to all this? I have already told you that after first lockdown due to COVID-19, Rabi season affected very much because of there are certain points which affect the Indian agriculture due to COVID-19.
very few minutes I have mentioned that though COVID-19 or this disease is not directly related to agriculture, but indirectly it has its own consequences related to Indian agriculture. म्हणजे डायरेक्टली प्रत्यक्षरित्या जरी हा कोविड-19 शेतीशी संबंधित नसला तरी शेतीवरती या कोविडच्या आजाराच्या संदर्भात जे परिणाम झाले त्याच्याकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही. मित्र, माझ्या सुरुवातीच्या वक्त्याने सांगितल्याप्रमाणे की कोविडमुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान झालंय. मित्र, ते तर खरंच आहे, परंतु दुसऱ्या बाजूने जर आपण विचार केला, in Indian economy it is the only sector which working today, which working even in lockdown also, because the most of the farmers, most of the farm laborers, they were working in lockdown also in their own field or another owner's field. म्हणजे लॉकडाऊन चालू असतानाच्या काळात सुद्धा ज्या शेतकऱ्यांची स्वतःची शेती होती, जे आपल्या शेतावरती राहत होते, शेतामध्ये जाऊ शकत होते, त्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमध्ये जाऊन कामं केलेले आपल्याला दिसत आहेत. शेतमजुरांनी कामं केलेले दिसत आहेत. परंतु जे दुसऱ्या राज्यातले शेतकरी, जे शेतमजूर होते, ते आपल्या राज्यामध्ये किंवा इतर राज्यामध्ये जाऊन दुसऱ्याच्या शेतीवरती काम करायचे. जेव्हा लॉकडाऊन डिक्लेअर झाला त्या काळामध्ये मात्र या फार्म लेबरर्सनी ते काम सोडलेलं आहे आणि ते आपापल्या गावाकडे परतत आहेत. आणि पुढची परिस्थिती आपल्याला माहिती आहे. लेबर अनअवेलेबिलिटी निर्माण झाली ड्यू टू रिव्हर्स मायग्रेशन, नॉन अवेलेबिलिटी ऑफ लेबर्स, शॉर्टेज ऑफ मायग्रंट लेबर्स, अँड बिकॉज ऑफ ऑल दिस थिंग डेली वेजेस हॅज बीन ट्रिमेंडसली इन्क्रीज. म्हणजे एकीकडे काही लोकांना काम मिळत नाही आणि दुसरीकडे ज्यांच्यासाठी काम आहे, शेतीमध्ये कामाच्या संधी उपलब्ध असताना सुद्धा त्या भागामध्ये शेतकऱ्यांना शेतमजूर देणं परवडत नाही, कारण किमती खूप वाढलेल्या आपल्याला त्या काळामध्ये दिसून येत आहेत. दुसरी गोष्ट आहे, डेली देर वॉज ट्रिमेंडस इन्क्रीज इन डेली वेजेस, बट in another side, when we think about the Indian agriculture at that time, in the period of lockdown, the fall in prices, already we have discussed about all these things. किमती कशा कमी झाल्या, शेतीमालाला मागणी वाढली नाही, फळांना भाजीपाल्याला मागणी राहिली नाही आणि एकाच वेळेला सगळ्या शेतकऱ्यांनी आपला माल मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. ट्रान्सपोर्टेशन फॅसिलिटी त्या काळामध्ये ठप्प झालेल्या आहेत आणि या सगळ्याचा परिणाम असा झालेला आहे का स्केअरसिटी ऑफ पब्लिक गुड्स. म्हणजे एकीकडे शेतमालाला मागणी नाही आणि दुसरीकडची अशी पोझिशन आपल्या समोर आलेली दिसून येते की लोकांना ज्या दैनंदिन गरजेच्या वस्तू होत्या त्या गरजेच्या वस्तूंची या ठिकाणी तुटवडा निर्माण झालेला दिसून. ड्युरिंग द पिरियड ऑफ लॉकडाऊन there were no fruits, no vegetables, no food grains to the consumers, both in rural and urban area also. Is both rural and urban area affected due to non-supplement of all these types of fruits and vegetables. Because why happen all these things? All these things happen because there was a strict restriction on the sale. There were self-imposed restriction on the inter and intrastate movements of farmers and laborers. COVID-19 चा जर सगळ्यात महत्त्वाचा परिणाम जर काय झाला असेल, जसं लॉकडाऊन फर्स्ट लॉकडाऊन, सेकंड लॉकडाऊन, थर्ड लॉकडाऊन हे वाढत चाललेले आहेत. तर फर्स्ट आणि सेकंड लॉकडाऊनच्या दरम्यान प्रत्येक राज्यांनी अशी काळजी घेतलेली आहे की कोविड-19चा त्रास आपल्याला व्हायला नको, हा डिसीज आमच्या राज्यामध्ये यायला नको. प्रत्येकाला असं वाटत होते की जे काही मायग्रंट आहेत ते मायग्रंट बरोबर हा आजार, हा डिसीज आपल्याकडे येऊ शकतो. म्हणून प्रत्येक राज्याने आपल्या सील बॉर्डर, आपल्या ज्या बॉर्डर आहेत त्या बॉर्डर सील केलेल्या आहेत.
त्यानंतर पुढचा टप्पा आपल्याला असा दिसून येतो का आपल्या राज्यात प्रत्येक राज्याने जिल्ह्याअंतर्गत जिल्ह्याला बंदी घातलेली आहे. इंटर डिस्ट्रिक्ट रिस्ट्रिक्शन टू ट्रॅव्हल ते आजही चालू आहे. आपल्याला असं दिसून येते का जिल्हा बंदी. समजा जळगावचे माणसं आहेत त्यांना धुळ्याला जाता येणार नाही, धुळ्याचे जे त्यांना नाशिकला जाता येणार नाही, आमच्या औरंगाबादवाल्यांना जळगावला जाता येणार नाही. म्हणजे औरंगाबादच्या लोकांना जळगावची केळी घ्यायची असेल किंवा जळगावची केळी जर आणायची असतील तर इट वॉज हायली इम्पॉसिबल ड्युरिंग दॅट पिरियड. म्हणजे त्याचं ट्रान्सपोर्टेशन पूर्णतः थांबलेलं आपल्याला दिसून येते. ट्रान्सपोर्टेशन थांबल्यामुळे मित्र हो मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आपल्याला एवढंच म्हणता येईल की जर राजानं मारलं आणि पावसाने जर झोडपलं तर तक्रार करायची कुणाकडे. आणि दुर्दैवाने आम्ही 20व्या शतकामध्ये आमच्या शिवाजी पाटलांनी सांगितल्याप्रमाणे की आम्ही जागतिक महासत्ता होण्याचं स्वप्न पाहत आहोत. परंतु ज्या देशातील आजही जवळपास 70% जनता ही शेतीवरती अवलंबून आहे आणि शेतीशी निगडीत असणारे प्रश्न आजही मोठ्या प्रमाणामध्ये सुटलेले नाहीत. आजही आमच्या देशातील शेतीला मुबलक प्रमाणामध्ये पाणी नाही. जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढा वित्त पुरवठा होताना आपल्याला दिसत नाहीये. शेतकऱ्यांसाठी उपलब्ध असणारी लागणारी जी अत्याधुनिक साधनं आहेत ती आपल्याकडे उपलब्ध असताना दिसत नाही. आणि अशा असताना जे आहे ते साधन आहेत त्या साधनांना बंदी घातल्या गेली. पुढचाही भाग तुम्हाला माहिती असेल की या काळामध्ये बाकीच्या सगळ्या किमती जरी कमी होत असल्या, शेतमालांच्या किमती कमी होत असल्या तर पेट्रोल डिझेलच्या किमती मात्र झपाट्याने वाढताना आपल्याला दिसत आहेत. आणि मित्र हो आपल्याला माहिती आहे द प्राइस ऑफ डिझेल इज डिरेक्टली रिलेटेड टू ऍग्रिकल्चर सेक्टर बिकॉज द मोस्ट ऑफ द फार्मर्स युजिंग डिझेल फॉर देअर ट्रॅक्टर्स अँड ट्रक्स. म्हणजे शेतकरी जर सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये कुठले इंधन जर वापरत असेल तर ते इंधन असतं डिझेल. जवळपास गावामध्ये 2, 4, 10 ट्रॅक्टर असतात आणि हे ट्रॅक्टर शेतकरी त्याच्यामध्ये डिझेल टाकून ते ट्रॅक्टर वापरत असतात. मोठमोठे ट्रक्स असतात जे भाजीपाल्याचा वापर ने-आण करतात, अन्नधान्याची एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी ने-आण करतात. त्यासाठी ट्रक्स वापरल्या जातात आणि त्यासाठी सुद्धा डिझेल वापरलं जातं. डिझेलची किमती मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसत आहे. म्हणजे एकीकडे zoonotic disease affected the farmers' economy, and on the other hand, the policy of the government also affected the economic condition of farmers. म्हणजे जसं मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे की तक्रार करायची कुणाकडे. कोविडमुळे किंवा या कोरोना व्हायरस आजारामुळे जे काही परिणाम होत आहेत त्या परिणामाच्या संदर्भात आपण कोणाकडे तक्रार करणार. शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये आपण गेलं सिन्स 1990 1990 नंतरच्या कालावधीमध्ये आपण जेव्हा विचार करतो सिन्स लास्ट 25 years वी आर टॉकिंग अबाउट दी फार्मर सुसाईड. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या संदर्भामध्ये आपण बोलत आहोत. But during the period of this COVID-19, suddenly the suicides of farmers, it has been stopped. जवळपास त्या थांबल्यासारख्या वाटत आहेत आणि दुसरी चर्चा आपल्याला सगळी होताना दिसते आहेत. मित्र हो या सगळ्या काळामध्ये वाहतुकीची साधनं थांबलेली आहेत. लेबर मायग्रंट होताना दिसत आहेत, आपल्या गावाकडे परतताना दिसत आहेत. याच काळामध्ये डिस्ट्रप्शन इन सप्लाय चेन, द absence ऑफ ट्रान्सपोर्ट फॅसिलिटीज, नो लेबर्स मुवमेंट्स, नो मुवमेंट्स ऑफ ऍग्री मशिनरी. म्हणजे ऍग्रिकल्चरल इनपुट आणि आउटपुट साठीच्या मशिनरीच्या गरज असते त्या थांबलेल्या आहेत. ट्रान्सपोर्टेशनची मुवमेंट पूर्णपणे थांबलेली आहे. इंटर डिस्ट्रिक्ट, इंट्रा डिस्ट्रिक्ट, interstate and interstate, all types of transportation
was completely banned there. Lockdown into debt and cash flow constraints. Dear friend, you know that the farmers face the problem of repaying their crop loans. Crop loans are repaid in April and May. आपण सर्व शेतकऱ्यांची मुलं आहोत. So we know the problems of farmers. What the problems facing by the farmers, we very well known about all these things. आमचे शेतकरी साधारणपणे जसं आमच्या मित्रांनी सांगितलं शिवाजी पाटलांनी की साधारणपणे शेतकरी आपल्या मुलांचं जर लग्न करायचं असेल तर मार्च एप्रिल मे महिन्याच्या कालावधीमध्ये ते करतात, कारण त्या काळामध्ये रबी पिकं त्याच्या घरामध्ये आलेले असतात आणि हे माल विकून तो आपल्याला पैसा मिळवत असतो. पण मित्र, त्याच वेळेला शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. वी हॅव टू कीप इन युअर माइंड दॅट द फॅक्ट द एव्हरी फार्मर्स ऑफ इंडिया ही डझंट वॉन्ट टू बी इन अ डेप. त्याला कर्जात राहायला आवडत नाही. अँड देअरफॉर ही ट्राय टू रिपे द लोन और क्रॉप लोन्स. त्याने जी शेतकऱ्यांनी जी पिकं घेतलेली असतात, कर्ज घेतलेले असतात पिकाच्या संदर्भामध्ये, ज्याला त्याच्या घरात पीक येतं त्याला शेतकरी ही कर्ज आपल्याला माहिती आहे की हा परत करण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी विचार करत असतो. आणि मित्र हो, यावर्षी नेमकं उलट झालेलं आपल्याला दिसून येतंय. व्हॉट हॅपन? क्रॉप लोन्स आर रिपेड इन एप्रिल अँड मे अँड ही ट्राय टू टेक न्यू लोन इन जून जुलै or from May June July, because म्हणजे रबी हंगामासाठी घेतलेली जी कर्ज असतात ही कर्ज तो साधारणपणे रबी पिकानंतर परत करत असतो आणि नव्याने कर्ज घेतो. ही घेतलेली जी कर्ज आहे त्या कर्जातून तो हाय यील्डिंग व्हरायटी सीड्स, देन फर्टिलायझर्स, देन केमिकल पेस्टिसाइड्स and other some agricultural inputs bought by taking this loan and put all this into his farm. But this year the farmers are not in a condition to repay the payment, repay the loan. तो या काळामध्ये या परिस्थितीमध्ये राहिला नाही की ते आपण घेतलेल्या मागचं जे कर्ज आहे ते कर्ज चुकतं करावं. आणि बँकांनी हाताखर्च आपल्याला घेतलेला दिसतोय की ज्यांनी शेतकऱ्यांनी मागचेच कर्ज दिलेलं नाही तर मग पुढची कर्ज कशी द्यायची. म्हणजे दोन्हीकडून शेतकरी हा अडचणीत आलेला दिसतोय. अनदर साइड देर इज अ नॅचरल कॅलॅमिटी अँड वन साइड देर इज अ ह्युमन बिईंग मेड कॅलॅमिटी. म्हणजे एकीकडून मानवी अडथळा आहे, मानवी समस्या निर्माण होताना दिसत आहेत. दॅट इज आर्टिफिशियल हार्डल्स आपण म्हणूया, कृत्रिम अडथळे निर्माण झालेले आहेत. आणि दुसऱ्या बाजूला निसर्गाने अडथळे निर्माण केलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये हा शेतकरी या ठिकाणी वाटचाल करताना दिसतोय. ऑल दिस हॅपन बिकॉज ऑफ द COVID-19. फार्मर्स borrowed money from informal sector or money lenders on high rate of interest. आणि मग मित्र आपल्याला माहिती आहे की जेव्हा बँका शेतकऱ्याला दारात उभं करत नाहीत, कोऑपरेटिव्ह बँका शेतकऱ्याला कर्ज देत नाही, क्रेडिट सोसायटी शेतकऱ्यांना कर्ज देत नाहीत आणि त्यावेळेला शेतकऱ्याला नाईलाजाने as there were no other alternatives, he goes toward the money lender or the सावकार आणि त्यांच्याकडून तो जे कर्ज घेतो फॉर दॅट he has to pay high rate of interest. आणि मोठ्या प्रमाणात त्याला त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की त्याला व्याज भरावं लागतंय. ऑल दिस happened due to COVID-19 because the borders are closures. Everywhere we find the quarantines. It is the new terminology this year. Quarantines, then lockdowns. Everywhere markets are closed. Supply chains are interrupted. Trade disruption. Agro-based industries closed. Because you know that in India, more than 50% industries are agro-based. No demand for agri products. Price of agri products decreases because as the industrialists, they have the right to determine their price of their product. But the Indian farmers do not have the right to determine the
प्राइस ऑफ देअर ओन प्रोडक्ट. म्हणजे जगातलं असे वेगळ्या प्रकारचे उदाहरण आहे. जगातल्या जवळपास सगळ्या शेतकऱ्यांना अशा प्रकारच्या संकटाचा सामना करावा लागतो. ते शेतकरी स्वतः आता माल पिकवतात, परंतु स्वतः त्यांना किंमत ठरवता येत नाही. आणि उद्योगपती मात्र शेतकऱ्याकडून घेतलेल्या मालातून पक्का मालात रूपांतर करतात आणि त्यांच्या मालाची किंमत ते ठरवत असतात. आणि जेव्हा कधी किंमत वाढवतो आपल्याला सुद्धा कळत नाही मित्रांनो. ऑल दिस थिंग्स, या सगळ्या बाबींचा जर आपण विचार केला मित्रांनो, या सगळ्या बाबी आपल्याला या कोविड-19 मुळे निर्माण झालेल्या आपल्याला दिसत आहेत. परिस्थिती अत्यंत गंभीर आहे, परंतु त्यातल्या त्या सगळ्यात जमेची बाजू जर कुठली असेल मित्रांनो, ती या कोविड-19च्या काळामध्ये almost every sector of Indian economy, they were affected. You know that the economy affected on a large scale. कुणीतरी म्हटलं, मला वाटतं नांद्रे सर आणि शिवाजी पाटील, आमचे डॉक्टर LP देशमुख, honorable MC member of the Kavitri Bainabai Chaudhary North Maharashtra University, he rightly point out that the capacity of payment to the servants, it is being decreased of the government. म्हणजे यामध्ये सुद्धा परिवर्तन झालेलं दिसतंय. इकॉनॉमी अफेक्ट झालेले आहे. ऑलरेडी आवर इकॉनॉमी was in slowdown condition, economic slowdown condition. Though government is denying all these facts, but it was started since last 2 years. But during the period of this COVID-19, because of the COVID-19, it is affected on large scale. Industry totally banned. Nowadays, in unlock phase 1, 2, 3, some industries are being started now. Yeah. The employment is totally affected. You know that since last 3, 4, 5 years, that's complete ban on recruitment, as there is no employment in the government and private sector also. Government sector is totally banned, and some private sectors, they are giving jobs to the unemployed persons, but the rate of this giving job is very less. Weekly markets. प्राचार्य साहेब आणि तुम्हाला सगळ्यांना मला सांगायला आवडेल, and all the listeners, I would like to tell you that मी आमच्याकडे आमच्या गंगापूर तालुका औरंगाबाद डिस्ट्रिक्ट मध्ये लासू स्टेशन मार्केट आहे. आणि लासू स्टेशन मार्केट इज व्हेरी फेमस फॉर ऍग्रिकल्चरल प्रोडक्ट्स as well as the livestock markets and regular weekly markets for fruits and vegetables and all other things. Near about the 40 villages from the surrounding area every Sunday meet there to buy and sell their products. पण या 4 महिन्यामध्ये पहिल्यांदा असं झालेलं आहे का since last 50 years हे मार्केट पूर्णपणे बंद आहे. त्यामुळे या 40 गावातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये यापासून नुकसान झालेलं आहे, कारण त्यांना त्यांचा माल आपल्या या ठिकाणी विकता आलेला नाही, शहराच्या ठिकाणी आणता आलेला नाही. So weekly markets affected on large scale. Daily markets, urban area, then urban area affected because of this COVID-19. Then service sectors, medical sectors. Nowadays, when we are talking about the medical, आजकल तो ऐसा लग रहा है कि भाई सिर्फ कोविड ही चल रहा है, मानो कि बाकी हर बीमारी यहाँ से पूरी तरह से गायब हो चुकी है. म्हणजे कोविडच्या पलीकडे आजारच नाही अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला आपल्या आजूबाजूला दिसत आहेत. आणि नेमकं बाकीचे आजार कुठे गेलेत हा एक संशोधनाचा विषय या निमित्ताने झालेला आहे. सर्व्हिस सेक्टर्स आहे, मेडिकल सेक्टर्स आहे, बँकिंग अँड फायनान्स सेक्टर्स आहे, देन रिअल इस्टेट सेक्टर्स आहे, all types of transports है, religious places totally banned, पूरी तरह से बंद है. अभी थोड़ा थोड़ा एक जगह चल रहा है, वो बात अलग है. पिलग्रिमेज प्लेसेस है, जो यात्रा के ठिकान है, वो तो पूरी तरह से बंद है. और फिर बहुत सारी ऐसी चीजें है कि वो बंद है. लेकिन it is very important thing that though we are talking here on this on the occasion of this
one-day national webinar related to impact of COVID-19 on agriculture. At that time, we must think that, or we must say that, though all the sectors of economy, they affected thoroughly, but the only sector of Indian economy, that is agriculture, is affected partially. Because when all other economic activities of Indian economy are banned, at the same time, some sort of Indian economy related to agricultural activities are being kept on, or it is going on. मित्र हो, म्हणजे एकूणच जर आपण विचार केला तर माझ्या अगोदरचे वक्ते माझे मित्र शिवाजी पाटील यांनी कृषी, लॉकडाऊनच्या अगोदरची कृषीची भूमिका, आजची भूमिका, भविष्यामध्ये काय बदल होणार या संदर्भात त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने विवेचन केलं. मी फक्त या लॉकडाऊनमुळे, कोविडमुळे काय परिणाम झालेत या संदर्भामध्ये चर्चा करताना काही मुद्दे आपल्या समोर ठेवलेले आहेत. मित्र हो, या भारतामध्ये आणि जगामध्ये यापूर्वी अनेक आजार, अनेक महामारी, so many pandemics and epidemics the world and India and the Maharashtrian people face. But today, really, it's a very critical situation. So, as Principal Dr. Patil says that, Principal Dr. Sonone sir rightly point out that we must help each other, we must support each other, we must take care of each other, because being an Indian, being a Maharashtrian, it is our duty to help each other and to face this pandemic. This pandemic is not so serious, but we must be careful about all these things. I am very much thankful to the organizer that the organizers have given me this opportunity to share my views, my ideas, my opinion regarding the impact of COVID-19 on agriculture. So once again, I thank the very renowned persons of management, Dr. Desley family, and the principal of the college, Dr. Sonone sir, the convener, Principal Dr. Sonone sir, and then the inaugurator, Dr. Deshmukh sir, and my friend, Dr. Shivaji Patil, then Dr. Ajay Nandre. Once again, thank you very much for giving me this opportunity to share my views and ideas with you. Thank you. Stay safe, stay home, and take care yourself and your family, and also your student. Thank you very much. धन्यवाद सर. सरांनी आताच विविध विषयांना स्पर्श करून शेतीचे परिणाम व स्थिती अतिशय सिंपल स्थितीमध्ये अनेक एक्झाम्पल कंडिशनला आधारून दिलेले आहेत आणि त्यातून शेतीविषयक काय नेमके प्रॉब्लेम्स क्रिएट झालेले आहेत, कशा समस्या निर्माण झालेल्या आहेत त्यांचं छानपैकी स्पष्टीकरण दिलेलं आहे. वेगवेगळे फॅक्टर जसे क्लायमेट असेल, सॉइल असेल, कॅपिटल असेल, गव्हर्नमेंट पॉलिसीज असतील किंवा बायोलॉजिकल ही कोविडची एक डिझास्टर असेल किंवा टोळधाड असेल किंवा बँकिंग फॅसिलिटीज कशा प्रकारे शेतकऱ्यांना परिणाम करते याविषयी सरांनी अतिशय चांगलं उदाहरण दिलं. रब्बीच्या बाबतीत सरांनी म्हटलं की एका याचा संदर्भ देऊन की 10% लोक भांडवल अभावी किंवा मजुरांना अभावी रब्बी उत्पादन घेऊ शकले नाही असा अहवालाचा अंदाज होता. मात्र प्रत्यक्षात 60% लोकांनी या समस्या भेडसावल्या. 60% लोक रब्बीचं कटिंग करू शकले नाही. म्हणजे निश्चितच ही अतिशय भयावह परिस्थिती होती. कारण मीही ग्रामीण भागात राहत असल्या कारणाने वस्तुस्थिती चांगल्या प्रकारे अनुभवलेली आहे. अनेक लोकांची पपई मार्केटमध्ये जाण्यासाठी तयार होती, मात्र रेट्स आणि ट्रान्सपोर्टेशन कोणतीच प्रक्रिया नसल्या कारणाने त्यांनी रोटावेटर फिरून शेतातच ते नष्ट कराव्या लागल्या. किंबहुना केळीच्या बाबतीत ते तसेच उदाहरण आहे. फुलशेतीच्या बाबतीत पाटील सरांनी सांगितलं की कशा प्रकारचे फुलशेतीला एक समस्या निर्माण झाल्या. आंतरराष्ट्रीय स्तरावरची निर्यातची प्रक्रिया बंद झाल्यामुळे कशा प्रकारच्या समस्या निर्माण होत गेल्या आल्या आणि त्या समस्यांना कशा प्रकारे शेतकऱ्यांनी निस्तरण्याचा धाडस केला, प्रयत्न करत आहेत याविषयी अतिशय छानपैकी उदाहरण दिलेलं आहे. काही स्थितीच्या बाबतीत जर स्पष्टीकरण द्यायचं म्हटलं तर कांदा ज्यावेळेस
मार्केटमध्ये पाठवण्याची तयारी होती त्यावेळेस. मात्र लॉकडाऊन झाल्यामुळे शेतकऱ्यांनी स्टोरेज केला. त्यावेळेस तरीही 800 रुपये भाव होता आणि गेल्या अनेक दिवसापासून कांदे साठवणूक गोदामामध्ये साठवणूक केली आणि आजच्या कंडिशनला कालचं एक उदाहरण मी पाहिलं, की माझ्या मित्राने मार्केटमध्ये पाठवल्यावर 250 रुपये प्रति क्विंटल कांद्याचे रेट्स जेव्हा त्याला ऐकायला मिळाले, त्यावेळेस त्याला शॉक बसला. कारण चाळमध्ये टाकणं, पुन्हा काढणं, मार्केटमध्ये पाठवणं ही संपूर्ण प्रक्रिया जर पाहिली, तर शेतकऱ्यांना कशाप्रकारे डिस्टर्ब करण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे. मी या ठिकाणी एक विनंती करेल, की सर्व पगारी लोक किंवा ज्यांची स्थिती सधन आहे, त्यांनी शेत उत्पादन घेत असताना शेतकऱ्यांना सपोर्ट करण्याच्या हेतूने जर भाजीपाला असू द्या किंवा दुग्ध असू द्या, याचे रेट्स काही दिवस करण्याचं, तडजोड करण्याचं धोरण जर दूर ठेवलं आणि आहे त्या स्थितीमधनं जर शेतकऱ्यांकडनं स्वीकारलं, तर मागचा झालेला तोटा, कारण तो न भरून येणार आहे अर्थातच, पण तरी सुद्धा एक सपोर्ट होईल. म्हणून आपण एक काळजी घ्यायची, की शेतकऱ्याकडनं माल घेत असताना तडजोडीची भूमिका ठेवू नका. कदाचित आपल्या खिशातनं 5 रुपये गेले तरी चालेल, की तो उभा राहील. कारण अर्थव्यवस्थेचा आपला कणा आहे आणि शेतकरी उभा राहिला तर इतर सर्व्हिस साखळी जी आहे. कारण भारताची पूर्ण अर्थव्यवस्था शेतीवर प्रत्यक्ष वेगवेगळ्या उद्योगांच्या माध्यमातून अवलंबून आहे आणि ते निस्तारण्यासाठी एक काहीसा आपल्याकडनं जर प्रयत्न झाला तर निश्चितच चांगलं होईल. मित्रो, यानंतर मी गजानन सरांना धन्यवाद करतो. यानंतर आपल्या काही समस्या असतील, प्रश्न असतील, तर आपल्या वक्त्यांना आपण विचारण्याची इच्छा असेल तर आपल्यासाठी 5 मिनिटं हा मंच खुला करण्यात येत आहे. तरी सर्व पार्टिसिपेंटना विनंती करतो, की एखादी समस्या आपल्याकडे असेल तर थोडक्यात आपल्याकडे वेळेची मर्यादा असल्या कारणाने निश्चितच वेळ तेवढा नाही प्रत्येकाला आपण न्याय देऊ शकू एवढं नाही. पण काही प्रश्न जे आहेत ते आपण घेण्याचा प्रयत्न करू. जर कुणाला काही या विषयाशी काही समस्या असतील, प्रश्न असतील तर ते आपल्याशी वक्त्यांना विचारू शकतात. मी विनंती करतो सर्वांना, की आपले प्रश्न सेशन ओपन करण्यात येत आहे. नांदरे सर, हा बस चार्ट बॉक्स मध्ये असलेले पावर ह्या चार्ट मध्ये बघा ना. बरोबर. चॅट बॉक्स मध्ये असलेले पहा प्रश्न काही टाकले असतील लोकांनी. हा प्रश्न आलेले आहेत सर. ओके, ठीक आहे. बर, कोणाच्या मनात काही शंका नाही असं गृहीत पकडून पुढचं प्रक्रियेला सुरुवात करतो. मित्रो, गेल्या 2-2.5 तासापासून आपलं हे वेबिनाराचं मार्गदर्शन सुरू होतं. वेगवेगळ्या वक्त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची स्थिती स्पष्ट केलेली आहे. म्हणून या सर्वांचे आभार मानण्याचं आपलं कर्तव्य असल्यामुळे मी त्यांचे आभार व्यक्त करतो. सर्वप्रथम संस्थेचे सचिव माननीय डॉक्टर मंगलाताई देसले यांनी या वेबिनारच्या यशस्वीतेसाठी शुभेच्छा पाठवलेल्या होत्या व प्रत्यक्षरित्या ते वेळोवेळी काही मार्गदर्शनही करत राहतात आम्हाला. म्हणून त्यांनी पाठवलेल्या शुभेच्छाचा एक अनुकूल परिणाम आमच्या वेबिनारमध्ये निश्चितच पाहायला मिळालेला आहे. म्हणून त्यांचं मी आभार मानतो. तसेच आमच्या संस्थेचे अध्यक्ष मृणालताई देसले हेही या वेबिनारवर अतिशय लक्ष देऊन व काळजीपूर्वक यशस्वीतेसाठी व वेगवेगळ्या सूचना आम्हाला करत असतात, जेणेकरून काही ज्या चुका होतात त्या दुरुस्त करण्याची मोठी संधी उपलब्ध करून देतात. वेळेत व्यस्त असून सुद्धा आम्हाला ते जे वेळ देतात त्यामुळे त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. तसेच आमच्या संस्थेचे डायरेक्टर माननीय बाबासाहेब डॉक्टर अजिंक्य देसले प्रत्येक दिवशी म्हणजे प्रत्येक वेबिनारच्या दिवशी ते प्रत्यक्षरित्या अटेंड असतात व वेगवेगळ्या सूचना आम्हाला करत असतात आणि त्या सूचनांचा एक परिपाक निश्चितच भविष्यात चांगला होत असतो. स्वाभाविकच त्यांचा अनमोल वेळ आम्हाला जो मिळतो, आजच्या वेबिनारमध्येही ते प्रत्यक्षरित्या सहभागी झालेले होते, म्हणून त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. तसेच या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून जे उद्घाटक लाभलेले होते माननीय प्राचार्य डॉक्टर LP देशमुख सर, आमचं निमंत्रण स्वीकारून त्यांनी या कार्यक्रमास उपस्थिती लावून मार्गदर्शन केलं, त्यामुळे त्यांचेही आभार व्यक्त करतो. तसेच आजचे वक्ते डॉक्टर शिवाजीराव पाटील
यांनीही आपले अनमोल मार्गदर्शन केले. विविध विषयांना स्पर्श करून वस्तुस्थिती स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला. आमचं आमंत्रण त्यांनी स्वीकारलं आणि आमच्या वेबिनारमध्ये त्यांनी मार्गदर्शन केलं, म्हणून त्यांना त्यांचेही आभार व्यक्त करतो. तसेच आजचे दुसरे वक्ते माननीय डॉक्टर दादासाहेब गजवंश सर यांनीही या कार्यक्रमासाठी अनमोल असे मार्गदर्शन केले व आमचं निमंत्रण स्वीकारलं, त्यामुळे त्यांचे आभार मानतो. तसेच आजचे प्रमुख पाहुणे ज्या लाभलेल्या होत्या, माननीय ताई सौ श्रुतिका देसले, नेत्ररोग तज्ञ, हेही आपल्या व्यस्ततेतून वेळ काढून या वेबिनारसाठी छानपैकी मार्गदर्शन केलं, त्यामुळे त्यांचे आभार व्यक्त करतो. तसंच आमच्या महाविद्यालयाचे लाडके प्राचार्य माननीय आबासाहेब, जे आम्हाला या विविध तंत्रज्ञानाचा वापर करून वेबिनार वगैरे घेण्यासाठी प्रोत्साहन करत असतात, मार्गदर्शन करत असतात व त्यामुळे आम्हाला हे शक्य होत असतं. ज्यांच्या प्रेरणेने हे शक्य होतं, त्या माननीय प्राचार्य आबासाहेब PS सोनवणे सरांचंही मी आभार व्यक्त करतो. तसेच या लाईव्ह प्रसारण ज्यांनी आम्हाला ती सुविधा उपलब्ध करून दिली, ईडीप्लायचे संचालक माननीय कुशाल ठक्कर सर यांचेही मी या वेबिनार प्रसंगी आभार व्यक्त करतो. तसेच या वेबिनारमध्ये सहभागी झालेले सर्व पार्टिसिपेंट सदस्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि थोड्या वेळात ग्रुपवर आपला फीडबॅक फॉर्म टाकला जाईल. कृपया तो फीडबॅक फॉर्म आपण भरून द्यावं, की जेणेकरून आपल्याला प्रमाणपत्र मिळेल. म्हणून फीडबॅक लिंक आल्यानंतर ती भरून द्यावी ही विनंती करतो. आणि यानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यासाठी मी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची संपन्नता होईल यासाठी मी आपल्याला 2 मिनिटं उभं राहण्याची विनंती करतो व राष्ट्रगीताने हा कार्यक्रम संपन्न होईल असं जाहीर करतो. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे गाहे तव जय गाथा। जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय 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 हे। थँक्यू. धन्यवाद मित्रांनो, आपल्या सहभागामुळे हे कार्यक्रम यशस्वी झाला. कुणाचा नामोल्लेख आभार प्रदर्शनामध्ये जर राहिला असेल तर त्यांचे आभार मानतो. माफ करावं नजर चुकीने आमच्या कार्यक्रमामध्ये काही त्रुटी राहिली असल्यास. आणि आजचा कार्यक्रम संपन्न झाला असं अध्यक्षांच्या वतीने